पिक्सेल्सचा प्रॉब्लेम आहे. एक मिनिट खाली वाटतं रिमोट इसी नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. कसे आहात सगळे? की गणेशोत्सवानंतर आपल्या सगळ्यांची एनर्जी दुप्पट डबल झाली असेल अशी अपेक्षा आहे. ओके, बरेच जण गावी गेले होते आणि साधारणतः की या सगळ्या फेजेसनंतर की आपलं लेक्चर आपण पुन्हा स्टार्ट करतो आहे. ॲक्च्युली सह्याद्री आयसच्या वतीने की साधारणतः मग वेगळे मॉक इंटरव्ह्यूज देखील चाललेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं बिझी असल्यामुळे की साधारणतः आपली ही जी सिक्वेन्स आहे की गणेशोत्सव आणि त्यासोबतच पुढे 2-3 दिवस आपलं थोडं साधारणतः की वेळ गेला आहे. बट यानंतर आता आपण की आपल्या ऑप्शनलची जी सिरीज आहे की आपलं टार्गेट आहे 5 मंथ्समध्ये ही बॅच कंप्लीट करणं आणि त्या दृष्टीने की दररोज 1-1, 2-2 अशा साधारणतः की आपण वेगवेगळे सेशन्स कंडक्ट करणार आहोत जेणेकरून की त्या माध्यमातून आपली बॅच कंप्लीट होईल. येणारी परीक्षा असेल समजा प्रिलिमची आणि खास करून मुख्य परीक्षेसाठी आपल्याला किती वेळ दिला जातो आहे हे अजून काही डिक्लेअर झालेलं नाही. बट स्टिल साधारणतः येणारा जो फंडा आहे आपला तो कोणता असेल जेणेकरून मग आता येणारी आपली साधारणतः राज्यसेवेची बॅच आहे आणि त्यासोबतच राज्यसेवेची होणारी पूर्वपरीक्षा याच्या अगोदर आपला हा सिलेबस आपला कंप्लीट करायचा तसा. ओके, सो आपण आता डायरेक्टली स्टार्ट करूयात. साधारणतः आपण अश्मयुग जी आहेत की अश्मयुगाचा आपण आढावा घेत होतो. पहिल्यांदा आपण डिस्कस केलं आहे ओल्ड पॅलोलिथिक, ज्याला आपण जुने अश्मयुग असं म्हटलेलं आहे. जुने अश्मयुगानंतर मग साधारणतः की जुन्या अश्मयुगामध्ये दगडाचा शोध, आगीचा शोध, कुत्रा हा प्राणी पाळला आणि माणसाळला, याच काळात लँग्वेज डेव्हलप झाली आहे. ओके, भाषा, आणि जशी भाषेचा वापर होऊ लागला आहे तशी मानवी आयुष्यामध्ये प्रगती घडू लागली असं आपण म्हणू शकतो आहे. कसं बसं सरपटत चालणारा माणूस आता पाठीचा कणा ताट झाल्यामुळे कसा बसा या काळात व्यवस्थितरित्या उभा राहू लागला आहे जेणेकरून वेल ऑर्गनाइज बॉडी स्ट्रक्चर या काळात निर्माण झाला आहे. मग ते पृथ्वीच्या आयुष्यातले 4 टप्पे आपण मानतो, प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरी आणि क्वाटर्नरी. त्यातील मग चौथा टप्पा आहे की त्याचे पॅलोसन आणि हॉलोसन असे 2 टप्पे आहेत. त्याच्यामध्ये मनुष्याचा वावर असल्याचे आपल्याला पुरावे मिळत आहेत. तेही कोणते की त्याने निर्माण केलेली दगडांची हत्यारे किंवा अवजारे. सो प्रायमरी स्टेजनंतर म्हणजे साधारणतः कोणतं की जी पहिली स्टेज आपण पाहिली स्टोन एजेसमधील जुने अश्मयुग ओल्ड पॅलोलिथिक, त्याचे 3 प्रमुख टप्पे आहेत. ते खूप काही आपल्यासाठी विशेषतः विचारले जाण्याची शक्यता कमी आहे. मात्र या काळात चंपानेर पावागड गुजरातमधील ठिकाण आहे की त्या ठिकाणी मानवाने किंवा भारतीय मानवी जे खास करून आपलं वेगळे अवशेष सापडले तर ते म्हणजे त्यांनी निर्माण केलेली दगडांची हत्यारे किंवा अवजारे ते आपलं गुजरातमध्ये चंपानेर पावागड या ठिकाणी सापडलेत आणि युनेस्कोने त्या स्थळाला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देखील दिलेला आहे. तसा यासोबतच वेगळ्या काही घडामोडी घडत होत्या आणि त्या घडामोडींच्या माध्यमातून आपण आता पुढे जाऊया. तो कोणता तर मध्याश्म काळाला आहे, मेझोलिथिक एज. MPSC इयर्स विचारलेला क्वेश्चन आणि तो क्वेश्चन विशेषतः कोणता की साधारणतः की मेझोलिथिक एजमध्ये काही डेव्हलपमेंट्स घडल्यात, काही घडामोडी घडल्यात. तो बागोर या ठिकाणी पशुपालनाचे पुरावे आपल्याला इथं आढळत आहेत. ओके, डॉमेस्टिकेशन जो आहे ते पशुपालनाचे पुरावे आपल्याला आढळलेत. त्यासोबतच मायक्रोलिथ निर्माण केलेली आहेत, दगडी अवजारे किंवा हत्यारे ज्यांना आपण म्हणतो ती त्या काळातील मनुष्याने निर्माण केलेली आहेत आणि ते आपण पुढे देखील आजही ऑब्झर्व करू शकतो तसे. सो बागोर आहे. MP परिसरातील भीमबेटका आणि आदमगड नावाचा परिसर आहे. तो परिसर आणि इतर वेगळ्या ठिकाणी हे अवशेष आपल्याला सापडत आहेत. भीमबेटका तर आपल्या सगळ्यांचं आवडीचं ठिकाण आहे, राईटली डिक्लेअर्ड ॲज अ वर्ल्ड हेरिटेज साईट. की त्या काळात मग मध्याश्म काळातील भारतीय मनुष्य होता, त्याने वेगळी पेंटिंग्स निर्माण करून ठेवली आहेत. ते आजही आपण ऑब्झर्व करू शकतो तसे.
पुढचा मुद्दा याच्यामध्ये येतो आहे तो साधारणतः कोणतं तर निओलिथिक नवाश्म काळ. आणि नवाश्म काळामध्ये या काळात काय झालं आहे की पूर्वी शेतीचा शोध लागला होता मध्याश्म काळातील शेवटच्या टप्प्यात, आणि तो खास करून स्त्रियांना हा शोध लागला आहे. मातृसत्ताक परंपरा निर्माण झाल्यात. मग नवाश्म काळामध्ये की जरा शेतीचं एक्सपान्शन होऊ लागलं आहे. नवाश्म काळाची खासियत कोणती की जो शेतकरी असलेला मनुष्य होता तो एका पद्धतीने इथं निर्माण झाला. तसा पूर्वी सगळे पशुपालक होते, आता शेती हा प्रमुख धंदा झाला. आणि त्यानंतर पुढचा जो बिझनेस आहे की शेतीला एका पद्धतीने जोडधंदा म्हणून कोणता आला तर पशुपालन होता. तसं तरी सगळ्यात अगोदर पशुपालनाचा शोध लागला आहे. सो मेहरगड नावाची साईट आहे, इसवी सन पूर्व 7000 रोजी मेहरगड या ठिकाणी आपल्याला शेतीचे स्पष्ट पुरावे आढळतात. ओके, किंबहुना त्या पद्धतीने ते पुरावे मिळतात असं आपण विशेषतः म्हणू शकतो तसं. ओके, सो मेहरगड हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. मेहरगड या परिसरातच अशा घरांच्या रचना देखील निर्माण केल्या गेल्या तशा. ओके, की साधारणतः की मेहरगड हा जो परिसर आहे की या परिसरामध्ये की विशेषतः अशा घरांच्या रचना आहेत मेहरगड या परिसरामध्ये ते आपण ऑब्झर्व करू शकतो आहे. मग साधारणतः हे उत्खननामध्ये हे अवशेष मेहरगडलाच आपल्याला सापडलेले आहेत. ओके, मग साधारणतः की वेगळ्या निओलिथिक साईट्स आहेत. या निओलिथिक साईट्समध्ये साधारणतः मेहरगड येतं या परिसरामध्ये. ओके, मेहरगडचा जो आवाका आहे तो या परिसरामध्ये आपण ऑब्झर्व करू शकतो आहे तसं. ओके, साधारणतः हा एक जो परिसर आहे तो आहे. इथं काश्मीरी नवाश्म युग की श्रीनगरच्या वरती आपण थोडंसं पाहू शकतो बुर्जाहोम. बुर्जाहोम म्हणजे काय तर जन्मस्थळ असं आज काश्मीरी भाषेमध्ये त्याला म्हटलं जातं. ते इथं आपलं रिफ्लेक्ट होत आहे तसं. ओके, अशा वेगळ्या या काळात साईट्स आहेत. मेहरगड मग इथं डिटेक्ट होत आहे. पुन्हा वारंवार तुम्हाला हे का दाखवतो आहे त्याचं कारण काय तर आपला मॅप साईट्स असतात. सो दिवसभरात अशा जवळपास वेगवेगळ्या NCERT आणि त्यासोबतच खास करून इग्नूमध्ये 100 मोजून साईट्स दिल्यात. हे जे 100 साईट्स आहेत ह्या आपल्यासाठी एकदमच किरकोळ काम आहे. त्याचं कारण काय की आपण वेगवेगळ्या ठिकाणी हे आता डिजिटल झाल्यामुळे वेगळे मॅप आपण पाहणार. मेहरगड कुठं आहे तर तुम्हाला ताबडतोब लक्षात आलं पाहिजे की हा जो कोपरा येतो आहे भारताचा वरती जाणारा, याच्या वरती जाणाऱ्या परिसरात मेहरगड येत आहे समजा. ओके, तसे वेगळे मुद्दे आहेत. इथं पुन्हा अगेन नागपूर पण येत आहे, ते कुठं आहे समजा. इथं मुंबई, ज्याला त्या काळात बॉम्बे असं म्हटलं जातं, अशा वेगळ्या साईट्स आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मेहरगड क्लिअर कट लक्षात राहिलं पाहिजे, एवढं एकच एक्सेप्शन आहे. ओके, मेहरगड ही जी साईट आहे ती साईट या निओलिथिक काळातील मनुष्याने निर्माण केलेली वेगळी दगडी हत्यारे आणि अवजारे आपण इथं पाहू शकतो आहे. पुढचा कोणता म्हणजे पूर्वी आपण पाहिलं की कोल्डी हवा आणि महागारा नावाचा परिसर आहे. इथं आपलं सर्वप्रथम कशाचे अवशेष किंवा मग कशाचे पुरावे आढळत आहेत तर मायक्रोलिथ्स आपल्याला तिथं सापडले आहेत. तसे त्याला मायक्रोलिथ किंवा सूक्ष्म दगडी हत्यारे किंवा अवजारे असं आपण त्याला म्हणतोय तसं. ओके, हे साधारणतः मग महागारा आणि कोल्डी हवा इथं या कारणास्तव विशेषतः आपण की झालेले बदल इथं पाहू शकतो तसं. ओके, की मग मेहरगड हॅज रिव्हील्ड अ लॉंग कल्चरल हिस्ट्री फॉर द रिजन रेंजिंग फ्रॉम द प्री पॉटरी निओलिथिक टू दी मॅच्युअर हरप्पन. ओके, की त्या काळात त्यांनी निर्माण केलेले वेगळे की त्यासोबतच केटल आपला आढळत आहे, त्याचे अवशेष खूप मार्क्स आढळत आहेत. सो केटल हॅव बीन रिपोर्टेड ॲट महागरा. कोल्डी हवा प्रोव्हाइड अर्लिएस्ट एव्हिडन्स फॉर दी डोमेस्टिकेटेड व्हरायटी ऑफ राईस. ओके, की काय केलं आहे तर एका पद्धतीने भात शेती हे जे प्रमाण आहे किंवा जे प्रकरण आहे भाताची शेती करणं हे प्रकरण आपण इथं ऑब्झर्व करू शकतो तसं. ओके, 6500 BC एक महत्त्वाचं धोरण आहे. आता पुढे येऊयात. ओके, सो महागरा आणि कोल्डी हवा या दोन साईट्स आहेत, या साईट्स आपण इथं ऑब्झर्व करू शकतो तशा. निओलिथिक टूल्स आहेत. ओके, इथं मेहरगड एवढी एक जरी साईट आपल्याला लक्षात राहिली तरी देखील भरपूर आहे समजा. ओके, मेहरगड या ठिकाणी निर्माण केलेल्या वेगळ्या सेटलमेंट्स आणि त्याचे अवशेष. मग अलीकडे विशेषतः हे प्रमाण आपण ऑब्झर्व करू शकतो तसं. ओके, आजच्या काळातील जे प्रमाण आहे ते साधारणतः ते आपण इथे ऑब्झर्व करू शकतो आहे. सो दिस वन. याच्यात पुढचा टप्पा तो कोणता की साधारणतः आपण सगळ्यात पहिले पाहिले ओल्ड पॅलेलिथिक जुने अश्मयुग. जुन्या अश्मयुगानंतर पुढचा टप्पा कोणता येतो आहे तर साधारणतः मग मध्याश्मयुग, ज्याच्यामध्ये माणसाने पशुपालन हा बिझनेस स्वीकारला. आणि मध्याश्मयुगानंतरचा पुढचा टप्पा त्याला आपण साधारणतः मग कोणता म्हणतो तर नवाश्म काळ. या नवाश्म काळामध्ये एक घटना घडली आहे. तो चुळबुळ करणारा मनुष्य आता शेती करू लागला होता, त्याला एका ठिकाणी शांत बसता येत नव्हतं आणि शांत बसता येत नसल्यामुळे तो काय करायचा तर दगडावरती दगड मारत बसायचा. ओके, मग काय घडलं आहे की
की दगडावरती दगड आपटला आदळला तर वेगळा आवाज येतो, आणि की साधारणतः मग विशेषतः की धातूवरती दगड आदळला तर वेगळा आवाज येतो, आणि याच काळात त्याला वेगळा आवाज आल्यानंतर कुतूहलाने तो पाहू लागला, ते गोटे सोबत ठेवू लागला. मग नदी किनारी शेकोटी करून बसलेला असताना, नदी किनारी शेकोटी करून बसलेला असताना त्याला एक घटना जाणवली. कोणती? की साधारणतः शेकोटीच्या बाजूला ते आदळणारे किंवा वेगळा आवाज करणारे गोटे जर बाजूला ठेवले तर साधारणतः ते वितळू लागत आहेत, आणि यातूनच कशाचा शोध लागला आहे तर तांबे या धातूचा त्याला शोध लागलेला आहे तसा. नक्की की डिफरंट टाईप ऑफ चाल्कोलिथिक कल्चर्स असं आपण ज्याला म्हणतो आहे. आणि मग हे वेगवेगळे जगाच्या इतिहासामध्ये सर्वत्र वेगळे चाल्कोलिथिक कल्चर्स डेव्हलप झालेत असं आपण त्यांना म्हणू शकतो तसं. ओके, की जगाच्या इतिहासात वेगवेगळे चाल्कोलिथिक कल्चर्स इथं डेव्हलप झालेले आहेत, आणि त्याचा पुढे नक्कीच प्रभाव हा सर्वत्र पडला आहे असं आपण इथं विशेषतः पाहू शकतो तसं. ओके, सो चाल्कोलिथिक कल्चर्स हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. मग यामध्ये तांबे या धातूसह दगडाचा वापर करण्यात आला आहे. ओके, त्याचं कारण काय की तांबे हा धातू एक थोडा फ्लेक्झिबल आहे, त्याचं मेल्टिंग पॉईंट व्हायलेंट पॉईंट हे जे रिलेशन आहे की ते थोडंसं लोअर येतं तसं, आणि त्या घटनेमुळं की चाल्कोलिथिक एज, चाल्कोलिथिक कल्चर हा जो टप्पा येतो आहे तो टप्पा थोड्या वेगळ्या मार्गाने पोचला आहे तसा. मग याच्यामध्ये की दगडासह धातूचा वापर आहे ही एक मोठी ॲडव्हान्समेंट आहेच आहे, मात्र एक थोडासा विकनेस देखील आहे. तो विकनेस कोणता? की धातूसह दगडाचा वापर आणि दगडासह धातूचा वापर. एक विकनेस आहे आणि एक स्ट्रेंथ पण आहे. त्याचं कारण काय की धातू अजून परफेक्ट स्टेजला पोहोचलेला नाही, आणि म्हणून मग चाल्कोलिथिक एजेस हा एक जो फंडा आहे, ताम्रपाषाण काळ. ओके, सो दगडासहित धातूचा देखील वापर करावा लागला आहे. हे एकतर मजबुरी म्हणावं लागेल, आणि काही लोकांनी त्याला एका पद्धतीने स्ट्रेंथ असंही म्हटलं आहे. तर त्या धातूपासून वेगळ्या मूर्त्या त्याने बनवण्यास सुरुवात केली, खास करून भांडी. ती भांडी कशासाठी? तर एका पद्धतीने की तवा ज्याला आपण म्हणतोय समजा, काही गोष्टी भाजण्यासाठी किंबहुना काही गोष्टी उकळण्यासाठी, बॉयलिंग हा एक जो फंडा आहे. तशा पद्धतीने वेगळ्या फॉर्मॅट्समध्ये वेगळ्या मेथॉडॉलॉजीजमध्ये हे चेंजेस घडू लागलेत, आणि त्याच्यामध्ये ताम्राश्म युगांची सुरुवात झालेली आहे. हे तांबे हा धातू जमिनीवरतीच बऱ्यापैकी त्या काळात सापडत असे, आजही सापडतो, त्यात कोणत्याही पद्धतीची शंका नाही. ओके, की आजही तांबे हा धातू मोठ्या प्रमाणात सापडतो. खास करून राजस्थानातील खेत्री ही एक मोठी खाण आहे, खेत्री, आणि त्या परिसरामध्येच ही प्रक्रिया सुरुवात झालेली असावी. अशा वेगळ्या चाल्कोलिथिक साईट्स आपलं खास करून दख्खनीचं पठार, माळव्याचं पठार, राजस्थानचा भाग, अशा वेगळ्या ठिकाणी ते आढळत आहेत. आणि अलीकडे MPSC UPSCचा क्वेश्चन विचारण्याचा पॅटर्न यांच्याकडे येतो आहे. त्याचं कारण काय घडलं आहे की शेतीसोबतच आता धातू देखील सापडला आहे, आणि मानवी जीवनामध्ये एका पद्धतीची क्रांती घडली आहे. ओके, आणि ही जी क्रांती आहे ती कोणत्या मार्गाने घेऊन गेली त्याचा पण थोडासा आता आढावा घेऊया आता. सो नवाश्म युगाच्या अखेरीस की साधारणतः कशा तर भारतामध्ये साधारणतः इसवी सन पूर्व 4000 किंबहुना काही ठिकाणी त्या अगोदरही सांगितलं आहे. तर या ठिकाणी सुरुवात कशी झाली तर ताम्रपाषाण युग असं त्याला विशेषतः म्हटलं गेलं आहे, ताम्रपाषाण काळ. त्याआधी इसवी सन पूर्व 7000च्या आसपास की ज्यावेळेस आपल्याकडे मेहरगड साईड डेव्हलप होत होती, सो मेहरगडच्या बाजूला इजिप्त, आशिया मायनर या भागामध्ये देखील याची सुरुवात झालेली होती की तांबे हा धातू वितळवण्याचं ज्ञान त्यांच्याकडे होतं. ओके, अजून लोखंड आलेलं नव्हतं, आणि म्हणून खास करून तांबे हा जो धातू आहे ते तांबे या धातूच्या संबंधित घडलेल्या घडामोडी. दगडाच्या हत्यारासोबत तांब्याच्या हत्यारांचा वापर चालू झाला आहे. त्याचं कारण काय की दगडाचा धनुष्यबाण आपण करू शकत नाही, मग फक्त अणकुची धार किंवा ज्याला ब्युरिन असं म्हटलं जातं, छोटासा दगडच आहे, तो एका बांबूच्या समोर लावला जाईल जेणेकरून जनावराला जखम होईल आणि रक्तस्रावून ते जनावर कोसळेल. नंतरच्या काळात हाडांची टोकं लावण्यात आलीत, त्याला काही प्रमाणात मर्यादा होत्या. आता तांबे या धातूची अग्र लावण्यात आलीत. ओके, अग्रभागी जो टोकदार भाग असतो, बाणाचा पुढचा भाग तसा. ओके, तो तिथं की या आता हत्यारांचा म्हणून वापर करण्यास सुरुवात केली, आणि म्हणून या युगाला आपण ताम्राश्म काळ असं म्हणतो आहे. मात्र या धातूला पहिल्यापासूनच लिमिटेशन्स आहेत. ती लिमिटेशन्स कोणती? स्टडी मेटल नाही, जस्ट लाईक अन आयरन इट इज नॉट अ स्टडी मेटल, की ते ताबडतोब वाकवता येतं, सहजरित्या वाकवता येतं, त्याला वितळता येतं. आणि म्हणून ह्या सगळ्या घडामोडी तर इथं वेगळ्या मार्गाने गेल्या तसं आपण म्हणू शकतो तसं. ओके, की साधारणतः हा एक मेजर टप्पा आला आहे तसा. मग अशी वेगवेगळी ताम्राश्म कल्चर्स आपल्याला पाहता येत आहेत. ओके, इकडे खास करून भारताच्या बाजूला इथं एक मुंडिग कल्चर म्हणून आहे, त्याला आधुनिक इतिहासकारांनी हेल्मंड कल्चर असंही म्हटलं आहे. मग हा क्वेश्चन आपला जरा एक्सपेक्टेड आहे,
कारण सध्या ICHR इंडियन हिस्ट्री, इंडियन काउन्सिल ऑफ हिस्ट्री की संबंधित मग साधारणतः वेगळ्या घडामोडी तिथं घडत आहेत. पुढे कुली कल्चर म्हणून आहे. ओके, आणि साधारणतः ह्याही प्रक्रिया आपण इथं पाहू शकतो तिथं. अजून इथं घडतं आहे काय की आपल्याला ज्या साईट्स एक्सपेक्टेड आहेत त्या वेगळ्या साईट्स आपल्या इथं एक्सपेक्ट करू शकतो आपण. खास करून कोणती तर गणेश्वर कल्चर आहे, जोधपुरा कल्चर आहे. इथं त्याच्या खाली अहर किंवा बनेश्वर आहे. आणि इथं कोणतं आहे तर मग कायथा कल्चर आहे. अहर किंवा बनेश्वर किंवा ज्याला आपण कायथा कल्चर असं देखील म्हणतोय समजा. ओके, ह्या ज्या साईट्स आहेत या काळात इंडस व्हॅली इंडिपेंडंटली डेव्हलप होत होती. काही साईट्स इंडस व्हॅलीच्या अगोदर डेव्हलप झाल्यात आणि काही साईट्स इंडस व्हॅलीच्या ऱ्हासानंतरही डेव्हलप झाल्या आहेत तशा. ओके, त्या सगळ्यांचा आढावा आपण घेतो. या साईट्स महत्त्वाच्या आहेत. त्याचं कारण काय की इंडस व्हॅलीमध्ये यांनी मोठा हातभार लावलेला आहे, किंबहुना यांनी निर्माण केलेल्या अतिरिक्त उत्पादनामुळे इंडस व्हॅलीचा फायदाच झाला आहे. सरप्लस प्रोडक्शन यांनी क्रिएट केलं तसा. ओके, मग यांची खासियत कोणती ते आपण थोडीशी सिक्वेन्स पाहूयात. सुरुवातीला आपण पाहिले जुना अश्मयुग, ओल्ड पॅलिओलिथिक. त्यानंतर आपण पाहिले मध्याश्मयुग. त्यानंतर पाहिले नवाश्मयुग, मेझोलिथिक. आफ्टर मेझोलिथिक वी डिस्कस अबाउट दी निओलिथिक. निओलिथिक नंतर पुढचं कोणतं तर ताम्राश्मयुग, चाल्कोलिथिक एज. Chalco is a Latin word for copper and lith is a from lithosphere. ओके, चाल्कोलिथिक एज हा जो फंडा आहे हा फंडा इथं चांगलाच वर्क होतोय तसा. सो दिस इज द करेक्ट सिक्वेन्स. ओल्ड पॅलिओलिथिक, मेझोलिथिक, निओलिथिक, चाल्कोलिथिक. आणि चाल्कोलिथिकमध्ये तांबे या धातूंमुळे घडलंय काय की वेगळ्या लोकांना तांबे हा धातू वितळवण्याची कला, स्मेल्टिंग ज्याला आपण म्हणतोय, कॉपर स्मिथ हा एक नवीन वर्ग सोसायटीमध्ये निर्माण झाला आहे. So they knows the clear cut idea or the mastery over the chalco. ओके, साधारणतः असं एका पद्धतीने एसेच विचारला होता, एक शॉर्ट एसे विचारला होता 30 मार्क्ससाठी. सो मास्टरी ओव्हर दी चाल्कोलिथिक एज और दी चाल्को पिरियड. ओके, सो साधारणतः याच्यामध्ये घडलं आहे काय तर मास्टरी ओव्हर दी चाल्को म्हणजे चाल्कोलिथिक जो प्रकार आहे किंवा तांब्यावरती एका पद्धतीने मास्टरी निर्माण झाली असं त्यांना म्हणायचं आहे. या मास्टरी निर्माण झाल्यामुळे फरक काय झाले की शेतीसाठी देखील की विळे, खुरपे, फावडे ज्याला आपण साधारणतः सुरुवातीची अवजारं म्हणतो की आपल्याला तांब्याचा नांगर देखील सापडला आहे. हल जो एका पद्धतीने त्याला म्हणतो किंवा फाळ म्हणतो, नांगराचा फाळ. त्यासोबतच मग विळे, खुरपे, फावडे यांनी थोडीशी खुरपणीची प्रक्रिया आलेली असावी की जेणेकरून शेतीमध्ये आता सिस्टमॅटिकनेस येऊ लागला आहे. मग या लोकांनी केलं काय, ताम्राश्म युगातील लोकांनी की शेतीमध्ये मोठी ॲडव्हान्समेंट केलेली आहे. आणि या शेतीमध्ये झालेल्या ॲडव्हान्समेंटमुळे विशेषतः एक प्रक्रिया इथं पुढे येऊन गेली आणि ती प्रक्रिया आपण इथे आता डिस्कस करणार आहोत साधारणतः. ओके, सो वेगळे कल्चर्स या काळात निर्माण झाले देशाच्या वेगळ्या भागामध्ये आणि त्यांनी शेतीमध्ये एक मोठं योगदान दिलं आहे. परमनंटली सेटल्ड कम्युनिटीज यामुळे निर्माण होऊ लागल्यात हळूहळू की ॲट अ टाईम सगळं काही घडलेलं नाही, पण ही प्रक्रिया आता पुढे येऊ लागली आहे तसे. सगळे कोणतेही कल्चर्स आहेत, जोधपुरा किंवा गणेश्वर कल्चर. ओके, हे बनास नदी किनारी किंवा इथं अहर आणि बनास नदी किनारी खालचं कल्चर एक निर्माण झालं आहे. पुढं कायथा कल्चर म्हणून आहे. ओके, की संधती प्रक्रिया ह्या प्रत्येकावरती क्वेश्चन विचारून झाला आहे. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला साधारणतः लक्षात काय ठेवायचं आहे की ह्या ज्या चाल्कोलिथिक साईट्स आहेत ह्या चाल्कोलिथिक साईट्स इंडस व्हॅलीच्या अगोदरही डेव्हलप झालेल्या होत्या आणि इंडस व्हॅलीच्या नंतरही डेव्हलप झालेल्या होत्या. ह्या पॅरलली सगळ्या चालू राहिल्यात. ओके, मात्र की इंडस व्हॅलींच्यापेक्षा ॲडव्हान्स होती आणि हे एक प्रायमरी स्टेज आहे, प्री प्रायमरी स्टेज त्यांनी एका पद्धतीने डेव्हलप केली आहे. ओके, सो जुने अश्मयुग, नंतर मध्याश्मयुग, नवाश्मयुग, नवाश्मयुगानंतर ताम्राश्मयुग आला आहे. याच्यामध्ये दगडाचाही वापर करावा लागला आहे कारण तांबे हे तेवढं स्टडी मेटल आहे. मग हे तांब्यामध्ये करायचे काय की असे काही दगड होते की त्यांना लक्षात यायचं की याच्यामध्ये धातूचा काही भाग आहे आणि जेणेकरून तांब्यामध्ये की तांबे वितळवलं, मोल्टन फॉर्ममध्ये आणलं तर त्यामध्ये वेगळे काही याची पावडर, दगडाची एक वेगळी पावडर एका पद्धतीने की जी कठोर घटक आहे तो कठोर घटक एका पद्धतीने ते वेगळा करायचे आणि त्याच्यामध्ये ॲडिशन करायचे तसे. ओके, मग जेणेकरून व्हायचं काय की तांब्याला थोडीशी अजून स्टडीपणा येईल त्याच्यामध्ये की थोडक्यात एका पद्धतीने अलॉय क्रिएट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र साधारणतः त्यांना पूर्णपणे यश आलं नाही आणि पूर्णपणे ते अपयशी देखील झालेले नाहीत असं आपण विशेषतः म्हणू शकतो. ओके, सो साधारणतः चाल्कोलिथिक आणि या संबंधित वेगळ्या घडामोडी इथं निर्माण झाल्यात. त्यांचा पुढं काय प्रभाव पडला आहे आणि कोणत्या मार्गाने ते आपल्याला घेऊन गेले आहेत यांचा आपण जरासा आढावा घेऊयात आता तसा. ओके, की साधारणतः हा जो फंडा आहे तो फंडा आपण जरा डिस्कस करूयात. सो लेट अस स्टार्ट.
राजस्थानातील आहर आणि गिलोंड, मध्य प्रदेशातील माळवा, कायथा आणि एरन. साईट्स लक्षात ठेवा. यावेळेस कसं राजस्थानातील बागोर विचारली होती आणि बाकीच्या सगळ्या ज्या साईट्स होत्या राजस्थानच्या बाहेर होत्या. तसं आपला पुढचा क्वेश्चन कसा असेल, मध्य प्रदेशातील माळवा, कायथा आणि एरन या 3 प्रमुख साईट्स आहेत. राजस्थानातील आहर आणि गिलोंड, ओके, या साईट्स आहेत. ओके, पुढं कोणतं, महाराष्ट्रातील जोरवे, नेवासा, दायमाबाद, चांदोली, सोनगाव, इनामगाव, प्रकाश किंवा प्रकाशे, नाशिक परिसरामध्ये या साईट्स आहेत. तर इथं काय घडलंय, तर ताम्रपाषाण युगातील संस्कृतीचे आपल्याला स्पष्ट अवशेष आढळत आहेत. ओके, हा एक प्रमुख मुद्दा येतोय. या संस्कृतीचा भारतातील अनेक भागामध्ये विस्तार झाला असावा याच्या कल्पना आहेत, कारण एक्साव्हेशन्स तर अजूनही चालू आहेत. ओके, एक्साव्हेशन्स ही अजूनही चालू आहेत. मग फॉर एक्झाम्पल की साधारणतः महाराष्ट्रातील विशेषतः जोरवे भागामधली ही संस्कृती होती. ओके, की जोरवे भागामध्ये जी संस्कृती होती त्यांच्यातील सगळ्यात मोठी संस्कृती सापडली, खास करून नेवासी परिसरातील इनाम गाव किंवा खास करून मग तिथं बाजूला जुने कायगाव, नवीन कायगाव किंवा पुण्याच्या बाजूला शिरूर आहे त्या परिसरामध्ये मग साधारणतः की आपल्याला इनाम गाव ही एक साईट सापडलेली आहे. नाशिक परिसरात काही साईट सापडल्यात आणि या एक्साव्हेशन्समधून आपल्याला वेगळ्या घडामोडी किंवा घटना या इथं आपण ऑब्झर्व करू शकतो त्याच्या. ओके, सो सर त्याच्यामध्ये काही चेंजेस घडलेत, त्या चेंजेसचा आढावा आपण इकडे आता घेणार आहोत. तसा ही अजून कुठे होती, तर सिंधू नदीचे खोरे, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, त्यासोबतच गंगा यमुना नदीच्या खोऱ्यामध्ये की त्या काळातील मानवाची हत्यारे, खास करून कोणती तर तांबे धातूपासून तयार झाली हत्यारे, उपकरणे, अलंकार इत्यादीचे अवशेष आपल्याला स्पष्टपणे आढळलेले आहेत. तसं ओके, पुढचा मुद्दा, महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यातील नेवाशाजवळ की कायगाव, पुढं इनामगाव, दायमाबाद, ओके, जे महाराष्ट्रातील आहेत खास करून, की या ठिकाणी आपल्याला सगळ्यात मोठे ताम्रपाषाण युगीन संस्कृतीचे अवशेष आढळलेत असं आपण इथं म्हणू शकतो आहे. जोरवे संस्कृती ही कोकण आणि विदर्भ सोडून संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली होती. ओके, या प्रलेमध्ये क्वेश्चन विचारला होता की ती एक मेझोलिथिक साईट त्यांनी विचारली आहे. ओके, आणि साधारणतः ही कोणती आहे तर चाल्कोलिथिक साईट आहे. तशा या दोन्हीमधला तो फरक आहे. सो जोरवे संस्कृती ही कोकण आणि विदर्भ सोडून संपूर्ण महाराष्ट्रावर पसरली होती. जोरवे संस्कृतीने आजच्या ग्रामीण भारताचा पाया घातला आहे. ओके, त्या परिसरामध्ये त्यांनी वेगळ्या सेटलमेंट्स निर्माण केल्यात की थोडेसे उच्चवर्णीयांचे किंवा थोडेसे जास्त श्रीमंती असलेले लोकांची घरं आणि कमी श्रीमंती असणाऱ्या लोकांचे घरं. जोरवेमध्ये की जे श्रीमंत शेतकरी आहेत हे मध्यभागी राहत आहेत आणि की जो कारागीर वर्ग आहे तो शेवटच्या टप्प्यामध्ये राहत आहे असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो आहे. ओके, की जो बाहेर राहतोय तसा, की थोडक्यात आता क्लासिफिकेशन होऊ लागलं आहे. जोरवे ह्या ज्या ठिकाणी ज्या साईट्स आपल्या सापडल्यात. आता तांबे ह्या धातूला थोडीशी मर्यादा आहे, याची आपण वारंवार चर्चा का करतोय, कारण पुढं की ब्रॉन्झ कल्चर उभं राहत आहे. मात्र तांबे या धातूला मर्यादा असल्या तरी देखील त्यांनी पूर्वजांच्या मूर्त्या यातून निर्माण केल्यात. जोरवे संस्कृती साधारणतः याच्यामध्ये कोणतं तर साधारणतः लिंगपूजा आणि योनिपूजा आपल्याला आढळते. पुढं त्याचंच रूपांतरण स्त्री देवतांची पूजा आणि पुरुष देवतांची पूजा याच्यामध्ये देखील झालेलं आहे. तसं ओके, साधारणतः ते आपण ऑब्झर्व करू शकतो. तसं सो जोरवे याचे कल्चर आहे की त्या कल्चरच्या माध्यमातून ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. तशा पुढं काय घडलंय तर याच लोकांचं कृषी परंपरेला हे मोठे मानत म्हणून बैलपोळा हा जो सण आहे हा देखील जोरवे कल्चर ही कृषी सत्ताक होती, एका पद्धतीने कृषी परंपरेतील होती म्हणूनच पुढे आला आहे. लोखंडी नांगराचे फाळ आणि त्यासोबतच भरीव चाकाची लोखंडी नाही तर कोणता तर कॉपर, की खास करून तांब्याचा नांगर कसा तर खेळण्यांमधील त्यांनी बनवला आहे, कारण अजून लोखंड आलंच नाही. ओके, म्हणून मग कोणतं की तांबे या धातूपासून बनवणारे खास करून की लोखंडी नांगरासारखे जे फाळ आपण आज पाहतो त्या काळात त्यांनी तांब्याचे बनवलेत. मात्र त्याच्यात यश आलेलं नाही त्यांना, हा एक वेगळा मुद्दा आहे तसा. मात्र मग हे खास करून खैर किंवा बाभळाच्या लाकडापासून त्यांनी नांगर निर्माण केलेत, त्याचे काही अवशेषही आपल्याला आढळत आहेत. तर लोखंड या काळात नाहीच आहे. सगळ्यात पहिला धातू आपल्या या काळात सापडला आहे तो तांबे. काही पुस्तकांमध्ये सोने असं म्हटलं आहे, मात्र ते जगाच्या काही वेगळ्या भागात सापडलं असेल. ते मात्र भारतीय इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये जर आपण चर्चा केली तर कोणता आहे तर कॉपर हा विशेषतः आपण इथं ऑब्झर्व करू शकतो आहे. मग याच्यापासून बाणाची अग्रे त्यासोबतच गळ निर्माण करण्यात आलेत, मासेमारीचे गळ आहेत. ओके, ताट वाट्या निर्माण करण्यात आल्यात. खास करून पूर्वजांच्या मूर्त्या, त्या काही देवी देवतांच्या मूर्त्या नाहीत तर त्या विशेषतः कोणत्या आहेत तर त्या पूर्वजांच्या मूर्त्या आहेत असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसं ओके, पूर्वजांच्या मूर्त्या आहेत असं आपण विशेषतः इथं म्हणू शकतो आहे. ओके, मग यांनी केलं काय की कृषी परंपरा एकदम समृद्ध करून टाकली आहे. यांची खासियत कोणती तर अत्यंत सुंदर मातीची भांडी. ओके,
त्यासोबतच मातीच्या भांड्यांमध्ये कित्येक वेळा बरियल्स देखील त्यांनी केलेत, की पूर्वजांच्या साधारणतः की कोणी मेलेला व्यक्ती असेल, पूर्वी काय केलं जाईल की एखादा व्यक्ती जर मरण पावला तर त्याला घराबाहेर इकडे तिकडे कुठेही फेकून देत, कारण त्यांना आयडियाच आली नव्हती. मात्र नंतर घडलं काय की हा आपला एक पूर्वज आहे, त्याने आपल्यासाठी भरपूर काहीतरी केलं, मग त्याला एक रिस्पेक्ट अदा करण्यासाठी रिच्युअल नावाचा कन्सेप्ट आला आहे, जो एक पितृपूजा म्हणून आपण पूर्वी पाहिला आहे किंवा की नंतरच्या काळातही तो आजही चालू आहे समजा. मग यांनी केलं काय की मृत व्यक्ती जर असेल तर त्याला मातीच्या भांड्यांमध्ये दफन केलं जाईल, कुठं तर घराच्या जवळच, की त्याची जर कधी आठवण आली तर तिथं जाऊन त्याच्याशी गप्पा मारत बसायच्या. एखादा लहान मुलगा जर कधी मरण पावला तर पुढं काय करायचं आहे की लहान मुलगा जर कधी मरण पावला तर त्याचं कित्येक वेळा की एवढ्या अशा मातीच्या भांड्यामध्ये घरातच दफन केलं जाईल. एखादा मोठा व्यक्ती जर असेल तर त्याच्या शरीराचे तुकडे करायचे, खास करून अँकल्स वेअर चॉप्ड ऑफ, की पाय जे आहेत की ते कट करून टाकत, कारण काय की मेल्यानंतर पुन्हा उठून बाहेर येऊ नये म्हणून कित्येक वेळा मग पाय कट करून टाकत. खास करून अँकल्स जो प्रकार आपण म्हणतोय ते एका पद्धतीने ते करू लागलेत. तसं आहे की अशा पद्धतीने की स्त्री आणि पुरुष की यांच्या दफनाची जी पद्धती आहे तर ते बरियल प्रॅक्टिसेस आहेत, की खास करून काय तर पुरल्या गेल्यात, की सुरुवातीला पुरण्याची प्रथा इथं चालू झाली असं आपण विशेषतः म्हणू शकतो. तसं ओके. मग याच्यामध्ये की जोरवे या ठिकाणी आपलं तांब्याची बैलगाडी सापडली खेळणीची, पूर्वजांच्या मूर्त्या सापडल्या, तर काही देवी देवतांच्या नाहीत, तांब्याच्या दैनंदिन उपयोगाच्या वस्तू देखील सापडल्या आहेत तशा. ओके. आजही धार्मिक कार्यामध्ये तांब्या वापरतात, ही या लोकांची परंपरा आहे, कारण जल ही जीवन आहे. मग सृष्टीतील सगळे जे काही एका पद्धतीने देवी देवता आपण मानलेत किंवा त्यांनी त्या काळात मानलेत की त्यांना ते जल अर्पण करत, खास करून सूर्यदेव जो आहे की जल अर्पण करत, आणि म्हणून काय केलं तर मग ते तांब्याच्या माध्यमातून, तांब्या धातूपासून बनलेलं एक लोटा असं ज्याला आपण म्हणतोय, तर ती प्रक्रिया आपण इथे ऑब्झर्व करू शकतो. तसं की तांबे आजही धार्मिक कार्यामध्ये तांब्या वापरला जातो. कृषीप्रधान संस्कृती असल्याने की बैलपोळा या सणाची सुरुवात देखील कुठून झाली तर इथूनच झाली. लिंगपूजा आणि योनीपूजा की ज्याला आपण शिवलिंगाची पूजा म्हणतो त्याचं रूपांतरण पुढे मूर्त्यांमध्ये झालं आहे वेगळ्या देवी देवतांच्या, आणि योनीपूजा की वॅगिना वर्शिप जी आहे ती देखील याच लोकांनी सुरू केल्याचे आपल्याला पुरावे आढळत आहेत. तसं आहे ओके. किंवा ते इतरत्रही होतेच होते, नाहीच नाही, बट ऑन अ लार्ज स्केल ते कुठं आहेत तर ते जोरवे कल्चरमध्ये आहेत असं आपण म्हणू शकतो. तसा तांबे हा धातू लवकर वाकवता येतो, त्यामुळे कायमस्वरूपी वापरावरती मर्यादा होत्या. फॉर एक्झाम्पल की अशा पद्धतीने त्यांनी तांबे या धातूपासून एक वस्तू निर्माण केली आहे समजा, आणि याच्यामध्ये त्यांचं मन बदललं की चलो आज कुछ तुफानी करते हैं. मग काय तुफानी करणार की चलो चिकन हंडी मटन हंडी आज खाऊयात. मग याच्यामध्ये की जर यांनी बिर्याणी करण्याचा प्लॅन केला तर काय होईल की हे तांब्या धातूपासून बनलं आहे, सर्टन टेम्परेचर वाढलं की ते कोलॅप्स होऊ लागलं आहे, म्हणून याच्यामुळे यांना सोबत आजूबाजूला दगड देखील ठेवावे लागलेत. ओके. की दगड त्याला एक आधार म्हणून दगडही ठेवावा लागला तसा. ओके. मग याऐवजी त्यांनी बेस्ट केलं काय की हेच भांडं जर आपण कधी मातीचं केलं की माती आपण जेवढी जाळत जाऊ तेवढी ती अजून भक्कम होत जाते, आणि म्हणून त्यांनी काय केलं आहे की हे धातू कॉपरपासून बनवण्याऐवजी त्यांनी कशाचे तर मातीचे बनवले. त्यांना आपण सायंटिफिक लँग्वेजमध्ये मृद भांडी असं देखील म्हणतो आहे. ओके. मृद भांडी. मग असा जो मडका आहे तो एका पद्धतीने कशाचा जेणेकरून मग मातीचा बनवायचा, आणि मातीचं बनवून त्यामध्ये पाहिजे ते की साधारणतः की चिकन हंडी मटन हंडी बिर्याणी जे काय आहे ते बनवू शकतात तसं. आणि म्हणून की खूप सुंदर मातीची भांडी देखील याच काळात निर्माण झाली आहेत ड्यू टू दी लिमिटेशन ऑफ अ कॉपर. ओके. ड्यू टू दी लॅक ऑफ अ स्टडीनेस लिमिटेशन ऑफ अ कॉपर आपण इथे ऑब्झर्व करू शकतो तसा. सो तांबे हा धातू लवकर वाकवता येतो म्हणून कायमस्वरूपी वापरावरती मर्यादा होत्या, त्यामुळेच तांबे हा धातू पुढं काय झाला आहे की जस्त किंवा ब्रॉन्झ हा एक संमिश्र धातू म्हणून निर्माण झाला आहे, आणि जो नंतरच्या टप्प्यामध्ये की इंडस व्हॅली त्यातूनच निर्माण झाली आहे असं आपण म्हणू शकतो. भारतात जस्त किंवा कथिल हा धातू कमी प्रमाणामध्ये सापडतो. मग अफगाण परिसरातून टिन ऑर झिंक की अफगाण परिसरातून हा आणला जात असे साधारणतः. मात्र नंतर की जगाच्या इतिहासातील सगळ्यात खूंखार लोक कोण आहेत तर अफगाणी लोकच आहेत, की त्यांचं राहणं बोलणं चालणं वागणं की साधारणतः बियॉन्ड की सर्टन लिमिट असतं, ते काही करतात की पहिल्यापासूनच ते खूंखार आहेत जरा, की हेलिकॉप्टरच्या पंख्यावरती चढणं विमानातून खाली उड्या मारणं की त्यांच्यासाठी हे नॉर्मल गेम आहेत. मग भारतीयांना त्याही काळात कोणी त्रास दिला असेल तर या लोकांनी टिन किंवा झिंक हे जे धातू आहेत तर त्यांच्या खाणीमधून मिळू दिले नाहीत. त्याऐवजी ते करायचे काय की भारताच्या बाजूला एशिया मायनरचा जो भाग आहे की इजिप्त परिसरातील लोकांना जास्त प्रमाणात द्यायचं आहे, आणि म्हणून की आपल्याला तांबे या धातूवरती जरा मर्यादित राहावं लागलेलं आहे किंवा एका पद्धतीने डिपेंड राहावं लागलं असं आपण म्हणू शकतो. तसं ताम्रपाषाण संस्कृतीतील लोकांनी शेती आणि पशुपालनामध्ये मोठ्या प्रमाणात प्रावीण्य मिळवलेले होते.
मग यांनी केलं काय की यामध्ये NCERT वरती एक टॉपिकच आहे, फ्रॉम अ सबसिस्टन्स ॲग्रिकल्चर टू दी सरप्लस ॲग्रिकल्चर, की कृषी, की आपण साधारणतः काय केलं आहे की मास्टरी ओव्हर दी चालको, की तांबे या धातूवरती यांनी एवढी मास्टरी बनवली की त्यापासून ते वेगवेगळे हत्यार आणि अवजारं निर्माण करू लागले. त्याला मर्यादा होती, नाही असं नाही, बट स्टील की पूर्वी जी शेती होती ती उदरनिर्वाहाची शेती होती, सबसिस्टन्स ॲग्रिकल्चर. ओके, उदरनिर्वाहाची शेती होती. ती पुढं कोणत्या टप्प्यामध्ये आलेली आहे तर उदरनिर्वाहाच्या शेतीवरून ती अतिरिक्त शेती म्हणून ती पुढं आलेली आहे. तशी अतिरिक्त शेती हा जो फंडा आहे. ओके, मग सुरुवातीला एखाद्या परिवाराला लागते 10 पोते धान्य वर्षाला, न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये किंवा जॉईंट फॅमिली 100 पोते लागत आहे. मग ते 100 पोत्यांचाच विचार करायचे. आता ते 100 पोत्यांपेक्षा आहे की अगदी 500-1000 पोते ते करू शकत होत्या. ओके, आणि म्हणून मग काय झालं की हे तांबे या धातूमुळे शक्य झालं मित्रांनो, दुसरा काही वेगळा फरक नाही आहे त्याचा. त्यातून अतिरिक्त अन्नधान्य आणि पशुधनाची निर्मिती झालेली आहे. तशी यांच्या देवाणघेवाणीतून एक बाजार व्यवस्था निर्माण झाली, जी पूर्वीही होती, नाही असं नाही, मात्र इथं परमनंटली सेटल्ड कम्युनिटीज आता पाहू लागल्यात, की ज्याला आपण पंधरवाड्यातील किंवा आठवड्यातील बाजार म्हणतो. तर कन्सेप्ट इथून आला आहे की ज्याच्याकडे जास्त गाई गुरं जनावरं आहेत तो कोणाकडे जाईल की ज्याच्याकडे अन्नधान्य आहे त्याच्याकडे, की 2 गाई गुरं घे आणि तुझे 10 पोते आम्हाला दे. ओके, सो बार्टर सिस्टम हा एक जो फंडा आहे की गिव्ह अँड टेक, की कन्सेप्ट ऑफ अ बार्टर हा याच काळात जगाच्या इतिहासात उदयास आला असं आपण म्हणू शकतो आहे. अरबस्तानचे वाळवंटीकरण झाले होते आणि वाळवंटीकरण झाले असताना मग तिथं प्यायला पाणी नाही तर जगणार कसं आहे, आणि तो परिसर सोडून जाणार कुठं, की त्या काळात लोकांना कल्पनाच माहिती नव्हती की इकडं भारत आहे, इकडं आफ्रिका आहे, इकडं रशिया आहे, की हे लोकांना माहितीच नव्हतं की ज्या परिसरात लहानाचे मोठे होते तिथं जगणं आणि मरणं असं त्यांचं जीवनाचं धोरण होतं. आणि म्हणून की ते काय करत तर व्यापारी मार्गावरती नियंत्रण ठेवत आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल करत, त्यांना सिक्युरिटी देत. मग त्यामुळे तेथे अन्नधान्य, पशुधन आणि लाकूड, कापूस, नीळ, मसाल्याचे पदार्थ यांची निर्यात ही आता कुठून होऊ लागली तर भारतातून होऊ लागलेली आहे. तसे मग वेगवेगळे कल्चर या काळात निर्माण झाले तर की बनास नदी आहे की त्या परिसरात अहर किंवा बनास कल्चर आलं आहे, वरती गणेश्वर किंवा साधारणतः ते कल्चर आहे, खाली इकडं कायथा कल्चर आलं आहे, इकडं माळवा कल्चर आहे. गुजरातच्या परिसरामध्ये, गुजरात आणि मध्य प्रदेश यांना जोडणाऱ्या बाउंड्रीवरती एका पद्धतीने माळव्याचं पठार आहे की तिथं माळवा कल्चर आला आहे. नक्की कायथा कल्चर आहे समजा की उज्जैन आणि इतर परिसरामध्ये. आणि या कायथा कल्चरच्याच खाली एक्सटेन्शन ते म्हणजे कोणती तर जोरवे संस्कृती या काळात उदयास आली आणि या सगळ्या लोकांनी ग्रामीणीकरणाची पायाभरणी केली आहे. आणि त्यातूनच की कॉपरच्या वापरामुळे इथं अन्नधान्य उत्पादन प्रचंड वाढलं आहे. व्यापारी संस्कृती की साधारणतः मग काय झालं आहे की याच्यातूनच की देवाणघेवाण करणारं एक कल्चर निर्माण झालं आणि ते कोणतं तर आपल्या सिलेबसमधील इंडस व्हॅली एक महत्त्वाचा टप्पा आहे. बट की आपण आता हे जे वेगळे कल्चर्स आहेत हे कल्चर्स डेप्थ बाय डेप्थ आणि पार्ट बाय पार्ट वेगळे पाहूयात. त्याचं कारण काय की जसं बागोर नावाची साईट MPSCने अलीकडे विचारली आहे की तिथं भात शेतीचे पण पुरावा आहेत आणि त्यासोबतच की बागोर या साईटमध्ये ते साधारणतः आपल्याला पशुपालनाचे देखील अवशेष क्लिअर कट मिळालेले आहेत. तसं आहे. ओके, मग साधारणतः या वेगळ्या साईट्स आहेत. या वेगळ्या साईट्समध्ये महत्त्वाचं काय घडतं आहे हे आपण मराठी मीडियममध्ये पाहिलं, आपले नंबर ऑफ स्टुडंट्स इंग्लिश मीडियममधले देखील आहेत. मग त्यांच्यासाठी देखील आपण दोन्ही की बायलँग्वेज स्लाईड सगळ्या तयार केल्या आहेत तशा. मग इथं कन्सेप्ट पुन्हा रिपीट करतोय की सुरुवातीला आपण जुने अश्मयुग, जुना अश्मयुगातून मध्याश्म, मध्याश्मयुगातून नवाश्म, नवाश्ममध्ये आपल्याला शेतीवरती की साधारणतः प्रयोग करत असताना दगडावरती दगड आपटून वेगळा आवाज आला तर त्यामधून आपल्याला सापडला आहे तांबे हा धातू. तांबे या धातूच्या वापरामधून की त्याने वेगवेगळी साधारणतः एक पद्धतीची भांडी निर्माण केली, तर पॉटरी मातीची भांडी देखील निर्माण केलेली आहेत. त्यासोबतच तांब्याची पण भांडी आहेत. तांबे या धातूपासून वेगळी हत्यारे आणि अवजारे देखील निर्माण केलेली आहेत आणि यातून शेतीमधील उत्पादन त्याने वाढवलं आहे. अशा वेगळ्या संस्कृती निर्माण झाल्या की बंगालचं जुनं नाव ताम्रावती असंच होतं की त्या किनाऱ्याला ताम्रावती किनारा असंच म्हटलं जाईल. इकडं अहर आहे, गणेश्वर आहे, बनास आहे. महाराष्ट्र परिसरामध्ये कोणती तर जोरवे संस्कृती होती आणि यांनी आजच्या ग्रामीण भारताचा पाया घातला. मग आजच्या ग्रामपंचायतीसारखी रचना आर्टिकल 73-74 जे म्हणतो की त्यातील 73 आहे की खास करून गावातील भांडणतंटे गावातली गावात सोडवणं, पिण्याची व्यवस्था आहे समजा. ओके, छोटे छोटे बांधबंधारे घालणं. त्याच काळात काही प्रमाणात विटांचा वापर देखील काही परिसरात चालू झाला आहे. तर या सगळ्यांचा आढावा की आपण इथे घेणार आहोत. या लोकांनी एक सरप्लस प्रोडक्शन निर्माण केलं आणि त्या सरप्लस प्रोडक्शनच्या माध्यमातून एक फंडा पुढे आला आहे. तो कोणता की आपल्याकडील अतिरिक्त उत्पादन एका परिसरामध्ये पाठवायचं आहे. मग दूध दुभते पदार्थ असतील, त्यासोबतच साधारणतः की त्या काळात खास करून दूध टिकत नसे म्हणून त्याचं पनीर बनवलं जाईल आणि ते अरबस्थानात पाठवलं जाईल.
ओके. त्यासोबतच साधारणतः वेगळे कुत्र्या मांजरांची देखील निर्यातच आहे, वेगळ्या प्राणी पशु पक्ष्यांची निर्यातच आहे आणि खास करून अन्नधान्य आणि लाकूड यांची निर्यातच आहे. मग हे कुठं, हे सगळं चाल्कोलिथिक कल्चर्सने घडवून आणलं आहे आणि त्याच्यातूनच पुढे एका पद्धतीने इंडस व्हॅलीचा उदय झाला आहे असं वेगळ्या तज्ज्ञांचं मत आहे. बट अगेन आय वॉन्ट टू रिमेंबर, याच्या सगळ्या साईट्स आहेत ह्या इंडस व्हॅलीच्या अगोदरही होत्या आणि नंतरच्या टप्प्यातही चालू राहिल्यात. ओके. सो साधारणतः आपण आता थोडंसं पुढे जाऊयात की डिफरंट टाईप ऑफ चाल्कोलिथिक साईट्स इन इंडिया. ओके. वेगळ्या चाल्कोलिथिक साईट्स कोणकोणत्या आहेत एकदा पाहून घ्या. सो आपल्या सर्वात महत्त्वाची आहे कोणती, तर ती दायमाबाद. ओके. इथं जोरवे आहे, इथं नेवासा, इनामगाव. ओके. हा एक जो परिसर आहे तो आपल्या लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तसं पुढे येऊयात. खास करून इथं कोणतं आहे तर मेहरगड. हे मॅप वारंवार तुम्हाला पाहायचे आहेत आणि स्वतःला मॅपमध्ये ही साईट लोकेट करता आली पाहिजे. क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट कसा असतो त्याच्या संबंधित एक सेपरेट लेक्चर आपण लॉन्च करणार आहोत. इथं जोधपुरा कल्चर आहे, इथं गणेश्वर आहे, इथं गिलोंडा आहे, इथं वैतल आहे, इथं अहर आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथं एरन म्हणून आहे, इथं कायथा आहे, नवदात अली आणि साधारणतः इकडं रंगपूर येत आहे. तिथं खूप सुंदर पद्धतीची मातीची भांडी या चाल्कोलिथिक लोकांनी तयार केली, रंगवली, म्हणून त्याला रंगपूर असं म्हटलं जातं. इथं प्रभाष पाटण नावाची साईट आहे जे एक व्यापारी केंद्र मानलं गेलं आहे. ओके. इथं खाली मास्की आहे, पिकली हल आहे, इथं संगनकल्लू म्हणून आहे, इथं हलूर आहे, इथं ब्रह्मगिरी आहे. सगळे साईट लक्षात ठेवू नका, एवढा परिसर लक्षात ठेवा. ओके. सो सुरुवातीला यातील विशेषतः कोणती तर अहर आणि कायथा आहे समजा. तशा इकडं कोलदी हवा नावाची साईट आहे, ते पुढे चालू राहिली. चिरांद एक महत्त्वाची साईट आहे. ओके. साधारणतः की पांडुराजा देवी म्हणून एक ठिकाण आहे, खास करून कुठं तर बंगाल परिसरात. तर गलतल सासम म्हणून आहे. ओके. हाही टप्पा आहे की अशा वेगळ्या सगळ्या साईट्स आपण इथे ऑब्झर्व करू शकतो आणि साधारणतः त्या फॉर्मॅटमधून आपण ही सगळी प्रक्रिया आता पुढे पाहणार आहोत अशा. सो चाल्कोलिथिक. ओके. सो ही जी माहिती पाहिली आहे आपण थोडीशी डेप्थ वाढवून की आता इंग्लिश मिडियमचे आपले काही स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी आपण डिस्कस करूयात. ओके. सो लेट अस डिस्कस की दोन्ही मिडियमचे मुलं आहेत की साधारणतः दोन्ही लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल व्हा. कॉज आपले जे स्टुडंट्स आहेत की आयदर हिंदी तर आपण टाळतोच नेहमी, सो आयदर इंग्लिश और मराठी. ओके. सो त्या दृष्टीने मुद्दाम या स्लाइड्स फ्रेम केल्यात. दोन्ही स्लाइड्समधून तुम्हाला पॅरल वर्ड्स लक्षात येतील आणि जेणेकरून क्वेश्चन आपण ज्यावेळेस रीड करू एक्झाममध्ये आपलं जे मेन टार्गेट आहे की तो क्वेश्चन आपला सॉल्व्ह करता आला पाहिजे. तर या दोन्ही डेटाच्या माध्यमातून आपण पुढे जाणार आहोत. सो चाल्कोलिथिक, लेट अस डिस्कस. By the beginning of the second millennium BC, as the mighty Harappan civilization gradually moved towards a decline of its mature phase, in the various pockets of India, almost unsettled Neolithic communities ushered in the Chalcolithic phase. Okay, so Chalcolithic phase varies from region to region, from 2000 BC to 500 BC. One more step forward. ओके. याचा अर्थ काय होतं आहे की ज्यावेळेस इंडस व्हॅली होती तर इंडस व्हॅली जशी लॅप्स पाहू लागली तसं लोक मूळच्या स्वरूपामध्ये या काळात येऊ लागलेत. ज्या अनसेटल्ड कम्युनिटीज होत्या त्या वेगळ्या परिसरामध्ये सेटल किंवा वेगळ्या ठिकाणी भटके राहूनही त्यांनी हा प्रयत्न चालूच ठेवला आहे आणि त्यांनी चाल्कोलिथिक कल्चर तांब्यावरती काम करणं चालू ठेवलं आहे. दिस कम्युनिटीज बिकम मोर सेटल्ड. ओके. अनसेटल्ड होते आता सेटल झालेत. अँड विथ द ॲडव्हेंट ऑफ अ कॉपर which was to remain the mainstream metal for the next 1000 years, agriculture became little more advanced. मग हा प्रश्न UPSCने ॲज इट इज विचारला होता की तांबे या धातूमुळे भारतातील कृषी क्षेत्रामध्ये काय बदल झालेत. ओके. मास्टरी ओव्हर चाल्को कल्चर्स. ओके. एक और दी चाल्को अँड ॲग्रिकल्चर. ओके. सो इट इज वन टाईप ऑफ अ कल्चर ओनली. आणि म्हणून की आता इंडस व्हॅलीच्या लॅब्सच्या अगोदरही या होत्या, त्याही वेळेस चालू होत्या आणि नंतरही राहिल्यात. आपलं एवढं लक्षामध्ये घ्यायचं आहे. सो बिकेम द लिटिल मोर ॲडव्हान्स्ड. कशाच्या शोधामुळं तर तांबे या धातूच्या शोधामुळे असं आपण म्हणू शकतो आहे. द चाल्कोलिथिक कल्चर्स ऑफ इंडिया अँड पोस्ट हरप्पन कल्चर्स ऑफ द प्रेझेंट पाकिस्तान हॅड देअर ओन समटाइम्स कॉमन पॉटरीज अँड दॅट स्टील रिमेन्स द मोस्ट प्रॉमिनंट टूल टू डिस्टिंग्विश देम फ्रॉम वन अनदर. ओके. एका पद्धतीने घडलंय काय की एकमेकांपासून आपण त्यांना कसं की काही प्रमाणात सारख्याच मातीच्या भांड्या आहेत
तर काही प्रमाणात मातीच्या भांड्यांच्या रंगामध्ये फरक आहे, यामधून आपण त्यांना डिफरन्शिएट करू शकतो असं इथं म्हणायचं आहे. क्लोजली असोसिएटेड विथ द चाल्कोलिथिक कल्चर्स इज द ॲस्पेक्ट ऑफ अ कॉपर होर्ड्स. ओके, aspect of the copper hoards. With the advent of a first millennium BC came iron, and this was the major achievement of the history of a man in India. मात्र लोखंडाच्या शोधापूर्वी आपल्याला एकमेव पर्याय होता, तो पर्याय अर्थातच कोणता असेल तर फक्त हा आणि हाच होता, तो कोणता तर चाल्कोलिथिक कल्चर. ओके, एवढं आपल्या इथं लक्षामध्ये ठेवायचं आहे. सो ही त्या काळातील लोकांनी निर्माण केलेली घरं आहेत. इथं आपण लाकूड पाहू शकतोय, इथं विटांसारखे दगड आहेत जे एकमेकांमध्ये परफेक्टली फिट बसतील. इथं कुडाच्या भिंती, की खाली दगड पाहतोय आणि दगडावरती शेणामातीचा लेप दिलेला आपण पाहू शकतोय. तसा इथं एक फॅमिली राहते, इथं दुसरी राहते. ओके, ज्याला वाड्या बसत्या असं आपण म्हणतोय ते आपण इथं ऑब्झर्व करू शकतो तसं. सो हे एक पिक्टोरल एका पद्धतीने आपण इन्फॉर्मेशन मांडली, चित्ररूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला तसा. ओके, चित्ररूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे तसा. पुढचा टप्पा की साधारणतः ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे पिक्टोरल फॉर्मॅटमध्ये वेगळ्या लोकांनी तसा. ओके, सो इनिशियल आयरन एज इन नॉर्थ इंडिया, की ज्यावेळेस लोखंड होतं काही लोकांसाठी माहिती होतं. सो इनिशियल आयरन एज इन नॉर्थ इंडिया डिवाइड ऑफ एनी अर्बन सिव्हिलायझेशन इज अ जनरली नोन ॲज अ PGW कल्चर. ते आपलं पुढं पाहायचं आहे. आफ्टर द टाईप ऑफ अ पॉटरी फाउंड दे प्रीडॉमिनंटली ड्युरिंग द एक्सावेशन. ओके, प्रीडॉमिनंटली ड्युरिंग द एक्सावेशन. याच्यामध्ये काय घडतंय, ऑलमोस्ट ॲट द सेम टाइम the iron came into use in South India, and the iron phases in this part is known as the megalithic culture, जो आपल्या सिलेबस मधील पुढचा घटक असेल. आफ्टर द प्रीडॉमिनंट यूज ऑफ अ मेगालिथ ओव्हर द ग्रेव्ज. ओके, सो हे आपल्याला पुढच्या ॲस्पेक्टमध्ये पाहायचं आहे. द पिरियड विटनेस द कल्चरल कंटिन्युटी इन सिंध आणि बलुचिस्तान. हे कुठं आहेत तर इंडस व्हॅलीच्याच परिसरामध्ये आहे, की ज्यावेळेस इंडस व्हॅली लॅप्स होत होती म्हणजे त्याचा शहरी टप्पा संपला होता आणि ग्रामीण टप्पा चालू झाला आहे. द पिरियड विटनेस द कल्चरल कंटिन्युटी इन सिंध अँड बलुचिस्तान आफ्टर द डिक्लाइन ऑफ अ मॅच्युअर अँड द अर्बन फेज ऑफ द हरप्पन सिव्हिलायझेशन अँड द कल्चरल आयडेंटिटी ऑफ इंडिया इन्क्लुडिंग द मटेरियल ॲडव्हान्समेंट अँड रिलिजियस आयडियाज बिटवीन 2000 BC to 500 BC. इथं काय घडलंय की तांबे या धातूच्या वापरातून आणि त्या काळात निर्माण केलेल्या मातीच्या भांड्यांमधून आपल्या वेगवेगळ्या काही आयडियाज लक्षामध्ये येत आहेत. त्या काळातील लोक राहत कसे होते. एक्सेप्ट फॉर द ॲल्युव्हियल प्लेन्स अँड द थिकली फॉरेस्टेड एरिया, ट्रेसेस ऑफ अ चाल्कोलिथिक कल्चर्स हॅव बीन डिस्कवर्ड ऑलमोस्ट ऑल ओव्हर कंट्री. केरळचा काही भाग जर सोडला समजा, किंवा साधारणतः की नॉर्दर्न प्लेन जो आहे की ज्याच्यामध्ये गाळ जास्त साचला आहे, त्या परिसरातच आपलं फक्त अवशेष आढळलेले नाहीत, बट स्टील तेही आढळतीलच पुढे मागे. मात्र मग लेखकाचं काय म्हणणं एका पद्धतीने की जेणेकरून की ह्या चाल्कोलिथिक साईट्स आपल्याला संपूर्ण देशभर पाहता येतात असं थोडक्यात त्यांना म्हणायचं आहे. द ॲल्युव्हियल प्लेन्स ऑफ अ मिड गंगा रिजन सेव्हरल चाल्कोलिथिक साईट्स ऑकर पर्टिक्युलरली नियर अ लेक और अ रिव्हर कन्फ्लुएन्सेस, की जिथं दोन नद्यांचा संगम होतोय त्या संगमाच्या परिसरामध्ये या घटना घडत आहेत. त्या संगमाच्या परिसरामध्ये या घटना घडत आहेत. इन दिस फेज people mostly founded rural settlements on the river banks not far removed from the hills, की अगदीच डोंगरांच्या दूर गेले नाहीत ते, मात्र मग साधारणतः डोंगर आणि तलावाचा परिसर की इथं ते राहत आहेत, कारण उंच डोंगरावरती शक्यतो हिंस्र प्राणी येत नाहीत असं त्या काळातील त्यांचा गैरसमज असावा. ॲज स्टेटेड अर्लियर दे यूज दी मायक्रोलिथ्स, की सूक्ष्म दगडी अवजारे हत्यारे निर्माण केलेत, अँड अदर स्टोन टूल्स सप्लिमेंटेड बाय यूज ऑफ सम कॉपर टूल्स. ओके, की साधारणतः काय घडलंय की तांबे हा जो धातू आहे की तो त्यांनी वापरलेलाच आहे, त्यासोबतच दगडी हत्यारे देखील त्यांनी वापरली आहेत असं एका पद्धतीने आपण म्हणू शकतो आहे, की दगडी अवजारे किंवा हत्यारे याचा देखील वापर त्यांनी केलेला आहे असं आपण डेफिनेटली म्हणू शकतो तसं. ओके, इट सीम्स दॅट मोस्ट ऑफ देम ड्यू द आर्ट ऑफ अ कॉपर स्मेल्टिंग, की सगळ्याच लोकांना, आणि ती काही सोपी कला आहे तशी, सगळ्याच लोकांना त्याबद्दल की इन्फॉर्मेशन मिळालेली होती
आणि सगळेच लोक आता कॉपर स्मेल्टिंग म्हणजे कॉपर वितळून त्याला हवा तसा आकार देऊ शकत होते. ऑलमोस्ट ऑल चाल्कोलिथिक कम्युनिटीज यूज्ड व्हील टर्न. ओके, आता कशावरती तर चाकावरती मातीची भांडी निर्माण करणं. व्हील टर्न ब्लॅक अँड रेड पॉट्स, की काळ्या आणि लाल रंगाची जी मातीची भांडी आहेत की सगळेच लोक एका पद्धतीने निर्माण करू लागले, ज्याला आपण BRW असं देखील म्हणतोय. ओके, सो कन्सिडरिंग देअर प्री ब्रॉन्झ फेज ऑफ अ डेव्हलपमेंट वी फाइंड दॅट दे वेआर फर्स्ट टू यूज दी पेंटेड पॉटरी. ओके, आता त्या काळात त्या लोकांनी लिहून तर ठेवलेलं नाही आहे, मात्र त्या धातू किंवा खास करून मातीच्या भांड्यांवरती निर्माण केलेली चित्रकला, त्याच्यावरती ज्या पद्धतीने त्यांनी पेंटिंग्स केलेत, ते पेंटिंग्स आजही आपण पाहून चकित होऊन जातो. त्या पद्धतीचं शाईन करतं की जस्ट लाईक अलीकडेच कुठेतरी 40-50 वर्षापूर्वी बनवलं आहे की काय, अशा पद्धतीने मातीची भांडी आहेत तसे. ओके, जस्ट लाईक मग आपण इथं कोणता मुद्दा ऑब्झर्व करू शकतो आहे, विशेषतः की मुद्दा ऑब्झर्व करण्याचं कारण कोणतं की त्या काळात जी खास करून एक कथा आपल्याला माहिती असते. ती कथा कोणती की विशेषतः की एक क्लेव्हर क्रॉ असतो आणि तो क्लेव्हर क्रॉ काय करतोय की जसं जसं की त्या क्लेव्हर क्रॉला पाण्याची तहान लागते तसं भल्या मोठ्या एका मडक्यामध्ये एका रांजणामध्ये तो पाणी टाकत म्हणजे खडी टाकत पाण्याची लेवलवरती आणतो आणि पिऊन तो बाहेर निघून जातो. की अशा अनेक कथा या चित्ररूपामध्ये आपल्याला नंतरच्या टप्प्यामध्ये सापडल्यात आणि त्यातून आपण हिस्ट्रीचा अंदाज लावू शकतो, जे आपल्या बालपणी सांगितले आहे तसे. ओके, सो कन्सिडरिंग फर्स्ट टू यूज दी पेंटेड पॉटरी असं आपण इथं म्हणू शकतो आहे. पुढचा टप्पा, देअर पॉट्स वेअर मेंट फॉर कुकिंग, इटिंग, ड्रिंकिंग अँड स्टोरिंग. ओके, की त्यांचे पॉट्स कशासाठी बनवलेत की एका पद्धतीने की त्यांना जेवण बनवायचं आहे, दुसरं कोणतं तर खाण्यासाठी, आणि नंतर पार्सल बनवणं म्हणजे काय, जस्ट लाईक पार्सल घेऊन जातो टेक अवे, झोमॅटो और स्विगी. की त्याकडे ते लोक नव्हते, मग काय करायचं की एका मडक्यात भरायचं आणि स्वतःसोबत घेऊन चालायचं. जेव्हा कधी भूक लागेल त्यावेळेस त्या मडक्याला बाहेरून हिट करायचं आणि नंतर वापरायचं. पुढं स्टोरिंग. इन साऊथ इंडिया द न्यूओलिथिक फेज imperceptibly faded into the Chalcolithic phase and so these cultures are called as the Neolithic Chalcolithic age. हे निओलिथिक अचानकच संपलेलं नाही आहे, तर निओलिथिक सोबत चाल्कोलिथिक एज देखील कंटिन्यू राहिलं आहे असं एका पद्धतीने म्हणू शकतो आहे. ओके, की साधारणतः एक फेज संपते आणि दुसरी ताबडतोब कंटिन्यू होते असं आपण इथं विशेषतः म्हणू शकत नाही. इन अदर पार्ट्स स्पेशली इन द वेस्टर्न महाराष्ट्र. ओके, आपला भाग आहे आणि पुढचा कोणतं तर मग राजस्थान, की द चाल्कोलिथिक पीपल सिम्स टू हॅव बीन कोलोनायझर्स. की आता इथं महाराष्ट्राचा विशेष रेफरन्स येतो आहे, स्पेशल रेफरन्स येतो आहे, तो आपण इथे ऑब्झर्व करू शकतो आहे तसा. ओके, सो तो एक इथं मुद्दा आहे आपण पाहू शकतो आहे. इन द अर्लिएस्ट सेटलमेंट्स अपीअर इन अ माळवा अँड इन सेंट्रल इंडिया सच ॲज दोज इन अ कायथा अँड एरन, देन इन अ वेस्टर्न महाराष्ट्र appeared later but those in बिहार and वेस्ट बेंगाल emerged much later. थोडक्यात तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे की ह्याच्या मातीच्या भांडे बनवण्याची जी कला आहे ही सुरुवातीला कुठं आली आहे तर साधारणतः माळवा परिसरामध्ये आली आहे, नंतर ती महाराष्ट्र परिसरात आली आहे आणि महाराष्ट्रातून वेस्ट बेंगॉल, की थोडक्यात कुठं तर गुजरात, मध्य प्रदेश या रिजनमधून ती कुठं आली तर महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्रामधून ती कुठं गेली तर वेस्ट बेंगॉल किंवा बेंगॉलकडे गेलेली आहे. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं. बाकी एवढं काय मेजर नाही ते, बट स्टील की हळूहळू हे सगळे प्रकरण पुढे घेऊ लागलं आहे. द चाल्कोलिथिक कम्युनिटीज फाउंड दी फर्स्ट लार्ज विलेजेस इन पेनिन्सुलर इंडिया अँड कल्टिवेटेड फार मोर सिरल्स दॅन इन नोन इन द केस ऑफ द निओलिथिक कम्युनिटीज. एका पद्धतीने काय घडलं आहे की एका पद्धतीने शेतीमध्ये देखील थोडी ॲडव्हान्समेंट यांनी केलेलीच आहे. सो दी चाल्कोलिथिक कम्युनिटीज फाउंडेड फर्स्ट लार्ज विलेजेस इन पेनिन्सुलर इंडिया, स्पेशली इनामगाव, कल्टिवेटेड फार मोर सिरल्स दॅन ए नोन इन द केस ऑफ अ निओलिथिक कम्युनिटीज. याच्यामध्ये शेतीमध्ये आलेलं अतिरिक्त उत्पन्न किंवा उत्पादन आपण पाहू शकतोय तसं की अतिरिक्त उत्पन्न किंवा उत्पादन हा जो घटक आहे तो आपण इथं ऑब्झर्व करू शकतोय तसा. ओके, कारण काय तर शेतीमध्ये झालेली ॲडव्हान्समेंट. इन पर्टिक्युलर दे कल्टिवेटेड बार्ली, व्हीट अँड लेंटिल इन द वेस्टर्न इंडिया. ओके, पुढे अँड राईस इन अ सदर्न अँड ईस्टर्न इंडिया, की ते खास करून दख्खनीच्या पठारावरती काय काय आले तर बार्ली आली आहे, व्हीट आलेली आहे, लेंटिल आलेले आहे कुठं पश्चिम भारतामध्ये. पुढं कोणतं राईस कुठं आहे दक्षिण भारत, की आपण दक्षिणेत गेलो की राईसच राईस असतो. ओके, आणि अजून काय तर मग ईस्टर्न इंडिया. Their cereal food was supplemented by non-vegetarian food
Western India, and we have more of animal food, but fish and rice formed important elements in the diet of the Eastern India. एका पद्धतीने मग कोणती तरी त्यांची लाईफस्टाईल जी आहे ती यावरून आपल्याला लक्षामध्ये आहे की लाईफस्टाईलचा जो प्रकार आहे तो आपण पाहू शकतोय. सो देअर सिरल फूड वॉज सप्लिमेंटेड बाय नॉन व्हेजिटेरियन फूड इन वेस्टर्न इंडिया, and we have more of animal food, but fish and rice formed important element in the diet of Eastern India. More remains of structures have been found in the Western Maharashtra, Western MP, Madhya Pradesh and South Eastern Rajasthan. की यांचे सगळेचे सगळे अवशेष आपला बऱ्यापैकी मॅक्झिमम या रिजनमध्ये सापडत आहेत की त्याच्यामध्ये राजस्थान येतोय, महाराष्ट्राचा भाग येतोय आणि दक्षिण भारत येतोय तसा. ओके, सो द सेटलमेंट्स ॲट कायथा खूप महत्त्वाची साईट आहे. तसं तर मला याच वेळेस थोडी शंका होती की कायथा किंवा एरन विचारली जाईल. आपण लेक्चरमध्ये त्याची चर्चा केली होती, मात्र त्याने बागोर विचारले. बट लेट अस सी की पुढच्या वेळेस हा क्वेश्चन असू शकतो. सो कायथा अँड एरन इन मध्य प्रदेश अँड ॲट इनामगाव इन वेस्टर्न महाराष्ट्र वेअर फोर्टिफाईड. की इथं काय झालंय तर तटबंदी केली. तटबंदी कधी येते ज्यावेळेस तुमच्याकडे समृद्धी आहे, श्रीमंती आहे, तर इथं आलेली तटबंदी हे आपण पाहू शकतोय तशी तटबंदी, fortification. On the other hand, the remains of structures in the Chirand and Pandi Rajardibi, okay, Chirand and Pandi Rajardibi in Eastern India were poor, indicating potholes around the houses, okay, indicating the potholes around the houses, okay. एवढं काय खूप महत्त्वाचं नाही, बट स्टील आजच्यासारखी जी घरं आहे, समजा दगड मातीची घरं होती, काही घरांना तटबंदी किंवा घरांना म्हणण्याऐवजी सगळ्या गावालाच त्यांनी तटबंदी निर्माण केलेली आहे. तसे द बरियल प्रॅक्टिसेस वेर डिफरंट इन महाराष्ट्र. द डेड बॉडी वॉज प्लेस्ड इन द नॉर्थ साऊथ पोझिशन, बट इन साऊथ इंडिया इन द ईस्ट वेस्ट पोझिशन. की ज्या डेड बॉडी आहेत महाराष्ट्रामध्ये कशा की विशेषतः नॉर्थ साऊथ डिरेक्शनमध्ये त्या ठेवल्या जात आहेत आणि साऊथ इंडियामध्ये कोणत्या तर ईस्ट वेस्ट डिरेक्शनमध्ये त्या ठेवल्या जात आहेत तशा. ऑलमोस्ट कंप्लीट एक्सटेंडेड बरियल ऑप्टेन इन द वेस्टर्न इंडिया, बट फ्रॅक्शनल बरियल प्रिव्हेल्ड इन ईस्टर्न इंडिया. ओके, सो काय तर कंप्लीट एक्सटेंडेड बरियल आपल्या भागात जे आहे की संपूर्ण मृतदेह पुरण्याची पद्धती होती. तर काही ठिकाणी मृतदेहांचे तुकडे करत आणि ते वेगळ्या मडक्यांमध्ये किंवा वेगळ्या भागांमध्ये ते पुरून टाकत समजा तसं आहे. नेक्स्ट की आता याच्यातील स्पेसिफिकली काही आपण जाऊयात ज्यांच्यावरती क्वेश्चन विचारून चाललेले आहेत. आय वॉन्ट टू रिपीट की मागील 50 इयर्स, लास्ट 50 इयर्स प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्सला आपण सिक्वेन्शियली फिट केलं आहे आणि त्या माध्यमातून या सगळ्या नोट्स बसवल्या आहेत त्याच्या. ओके, सो इच अँड एव्हरी लाईनवरती क्वेश्चन विचारून चालला आहे याबद्दल की साधारणतः की जेणेकरून मग आणि यातून आपले क्वेश्चन काय येतात तर तोच पॅटर्न आहे, सगळा वेगळं काय असणार आहे त्यामध्ये. ओके, सो नया आहे यह असं आपण कधी म्हणू शकतोय की ज्यावेळेस आपला क्वेश्चन दिसेल, रिफ्लेक्ट होईल आणि हा डेटा तर तोच आहे. हिस्ट्री काय होते तर हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. ओके, आणि तोच एक हिस्ट्री ऑप्शन घेण्याचा मेन ॲडव्हान्टेज आहे की मागच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अंदाज घेऊनच आपला पुढचे क्वेश्चन विचारले जातात आणि तो एक महत्त्वाचा फंड आपण ऑब्झर्व करू शकतो आहे. सो सिंध आणि बलोचिस्तान हे कुठं आहेत तर गुजरातच्या वरती राजस्थानच्या बाजूला पाकिस्तानातील भाग आहे. वी हॅव ऑलरेडी सीन इन दी प्रिव्हियस चॅप्टर दॅट देअर वेअर नो सडन एंड ऑफ दी हरप्पन सिव्हिलायझेशन, रादर इट वॉज द एंड ऑफ द अर्बन फेज. की थोडक्यात इंडस व्हॅली ताबडतोब संपलेली नाही आहे, तर तिचा शहरी टप्पा संपला आणि ग्रामीण भागात लोक जाऊन राहू लागलेत की ग्रामीण टप्पा आजही चालू आहे. सम साइट्स वेर अबंडन्ड altogether, perhaps because of the ecological reasons, but inhabitation without the urban phase continued in most of the sites. Okay, हे साधारणतः ही घटना घडते की काही लोक काही ठिकाणी राहतच होते ना, असं नाही, काही ठिकाणी अर्बन फेज होती. सो some sites are abandoned altogether perhaps because of the ecological reasons, but inhabitation without the urban phase continued in most of the sites. की अगदीच इंडस व्हॅली सगळी स्लॅब्स पावलेली नाही आहे, ग्रामीण भागामध्ये लोक राहतच होते, शहरी भागातही कमी प्रमाणात लोक राहत होते. ओके, की साधारणतः की दिस कल्चरल फेजेस इन सिंध अँड बलुचिस्तान अल्सो रेफर्ड ॲज द पोस्ट हरप्पन कल्चर्स. यावरती UPSCने क्वेश्चन विचारला आहे. मग पोस्ट हरप्पन कल्चर कोणता आहे? हडप्पा संपल्यानंतरही ते चालू राहिलं तर ते हा टप्पा येतो आहे कोणता की विशेषतः की सिंध आणि बलुचिस्तान, याला आपण शॉर्ट फॉर्मॅटमध्ये पोस्ट हरप्पन कल्चर PHC असं म्हणतोय मित्रांनो. ओके,
PHC पोस्ट हरप्पन कल्चर. सो साधारणतः की पुन्हा इमेज आपण या काळात घेतली आहे. मग सिंध आणि बलुचिस्तान इकडचा जो भाग येतोय समजा, ओके, गुजरात आणि हा बलुचिस्तान इकडचा जो परिसर आहे की हडप्पाच्या परिसरातच येईल, त्यात कोणत्याही पद्धतीची शंका नाही. तसे त्यांनी निर्माण केलेली वेगळी भांडी आहेत आणि त्या भांड्यांवरती की आपल्याला खूप सुंदर पद्धतीने वेगळे प्राणी की हे 3 असले सिम्बॉल हे आपण पाहू शकतो. एक हरिण दाखवला आहे, त्याच्यावरती ही फेस रिफ्लेक्ट होते. ओके, इथं कावळा आणि इतर वेगळ्या काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा एक मेजर मुद्दा इथे येतोय तसा. ओके, सो इथं बरियल्स आहे, हा मृतदेह आहे. त्या मृतदेहाच्या सोबत की काही प्राणी देखील पुरून टाकलेत, त्याच्या हाडांचे अवशेष आपल्याला या मडक्यामध्ये आढळत आहेत. ओके, इथं छोटी मोठी मडकी आहेत की ती त्याने वापरलेली असावेत, किंबहुना की वापरण्यासोबतच विशेषतः किंवा नंतरच्या फेजमध्ये की मग साधारणतः मृत्यूनंतरचं जीवन किंवा एका पद्धतीची पुनर्जन्माची कल्पना असावी. ओके, साधारणतः पुनर्जन्माची जी कल्पना आहे की ती कल्पना कदाचित तिथं रिफ्लेक्ट होत असावी. सो साधारणतः हे एक वेगळे काही कल्चर्स आहेत आणि त्या कल्चर्सच्या माध्यमातून की आपण हे सगळं पाहू शकतो तसं. ओके, पण इकडे येणारच आहोत. इथं मेहरगड साईट येते. इथं सिमेट्री एच टाईप म्हणून एका पद्धतीने कल्चर सापडलं, वेगळं आहे. इथं कॉपर होर्ड आणि इकडं काय तर मग पेंटेड ग्रेवेअर आहे, PGW कल्चर. इकडं स्वात व्हॅली आहे. ओके, इकडे याज आणि बॅमॅक आहे. आणि साधारणतः मुद्दाम जगाची तुलना केली, जगाची तुलना आपण इथं केलेली आहे. आफ्टर द एंड ऑफ अ अर्बन फेज ऑफ द हरप्पा, द नेक्स्ट फेज ऑफ अ सेटलमेंट इज आयडेंटिफाईड विथ द सिमेट्री एच टाईप. ओके, त्याला आपण पोस्ट हडप्पन कल्चर PHC असं देखील म्हणतोय. सो सेटलमेंट आयडेंटिफाईड विथ द सिमेट्री एच विच केम टू बी नोन ॲज द सेम नेम. द टिपिकल पॉटरी टाईप फाउंड इन अ सिमेट्री एच कल्चर इज अ ब्लॅक ऑन अ ब्राईट रेड. ओके, काळं भांडं आहे आणि काळ्या भांड्यावरती कोणतं की ब्लॅक ऑन अ ब्राईट रेड की ब्राईट रेडवरती साधारणतः काळ्याचं नक्षीकाम आहे तसं. 2 स्ट्रट्स ऑफ अ बरियल प्रॅक्टिसेस आर एव्हिडन्स, द लोअर being of a complete inhumation and the upper one the partial inhumation. Okay, की साधारणतः 2 states of the burial practices are evidence, the lower being of a complete inhumation and the upper one the partial inhumation. हे कशाचे आहेत तर मृतदेह पुरण्याचे प्रकार आहेत. One significant thing about the symmetry culture is that it has succeeded the mature Harappan phase after a time interval as it indicated by the स्टॅटिग्राफिक डिफरन्स की एका पद्धतीने काय तर थोडासा फरक आहे आणि तो फरक स्टॅटिग्राफिक आपण पाहू शकतो तसा. ओके, हे कधी येत आहे सगळं हडप्पा लॅप्स झाल्यानंतर. तर तुम्हाला क्वेश्चन कसा विचारला जाईल की सिमेट्री एच कल्चर कधी आलंय तर हडप्पा लॅप्स झाल्यानंतर. ओके, हडप्पाच्या काळातच होतं का तर ते हडप्पा लॅप्स झाल्यानंतर किंवा कमी नंतरच्या टप्प्यात आलं तसं. ओके, सो द अदर 2 पोस्ट हडप्पन कल्चर डिस्कवर इन द रिजन देअर नेम टाईप साईड्स कोणते येतात तर जुकर कल्चर आणि झँगर कल्चर. जुकर कल्चर आणि झँगर कल्चर हे कोणते आहेत तर सिमेट्री एच टाईप नंतर की पोस्ट हडप्पन कल्चर, मग हे जुकर आणि झँगर कल्चर आहेत ते आपल्या पुढं मॅपमध्ये घेतलेत. तर जुकर कल्चर विच इज प्रीडॉमिनंट इन द रिजन ऑफ सिंध हॅज बीन डिस्कवर्ड ॲट अ चहुंदरो जुकर अँड आमरी. मोहेंजोदडोमध्ये ऋतिक रोशनचं जे गाव दाखवलं आहे तोच परिसर आहे की आपण नुकतंच साईटवरती लोकेट केलं आहे तसं. ओके, जुकर कल्चर आहे. जुकर कल्चर कुठं तर सिंध. ओके, चहुंदडो अँड जुकर अँड आमरी. द जुकर कल्चर इज आयडेंटिफाईड विथ द बफ ऑफ अ क्रीम कलर्ड पॉटरी. ओके, क्रीम कलर जो आपण म्हणतोय विथ अ रेड स्लिप ऑफन इन द बँड अँड डिझाईन्स एक्सावेटेड इन द पर्पलिश ब्लॅक पिगमेंट ऑफन आर्ग्युमेंटेड बाय रेड. ओके, याचे काही एक्झाम्पल्स आपण पाहूयात. ओके, तर ह्या परिसरामध्ये येत आहे आमरी, चहुंदडो, जुकर कल्चर हा जो फंडा आपण इथं पाहतोय तसा जुकर अँड झँगर कल्चर आहे तसा. ओके, हा प्रकार. ओके, की एकदम रेडिश दिसत आहे, एकदम तांबडा तांबडा आणि त्याच्यावरती काळं. मग ही कोणती आहे तर सिमेट्री एच टाईप आहे. ओके, सिमेट्री एच टाईप साधारणतः आपण म्हणू शकतो तसं.
Object discovered in association with the Jugar culture are the bronze shaft hole axis, bronze or copper pins with the decorated heads and the sills of the fans. Most of these implements have parallels in the West Asia, a fact indicative of some kind of a trade relation between the people of a Jugar culture with the in west of Indus. Okay, so most of these implements have parallels in the West Asia. हे सगळे वेस्ट एशियामध्ये आढळत आहेत. In fact, indicative of some kind of a trade relation between people of a Jugar culture with the west of Indus. थोडक्यात इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनच्या पश्चिमेकडे जे ठिकाण आहेत, पश्चिमेकडे ते लोक आणि जुकर कल्चर, कारण ते ऑलरेडी साईड तिकडंच आहेत तशा की जुकर कल्चरमध्ये सिमिलॅरिटी आहे. आता पुढचं कल्चर कोणतं आता झांगर कल्चर. ओके, झांगर हे लक्षात कोणी ठेवायचं फक्त UPSCचे स्टुडंटने. MPSC शक्यतो याच्यावरती क्वेश्चन विचारणार नाही. UPSCचे आपले काही स्टुडंट्स आहेत. ओके, तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. सो झांगर कल्चर फाउंड इन द चहुंदड़ो अँड झांगर एक्सेट्रा हॅज अ ग्रे ऑर अ ग्रेइश ब्लॅक पॉटरी. याच्यामध्ये काय येत आहे की ग्रे ऑर अ ग्रेइश ब्लॅक पॉटरी. बिसाइड्स that not much known about this culture including the period of its existence. Okay, period of its existence. पुढचा two predominant post Harappan cultures have been found in the region of Balochistan. Okay, a cemetery at a Shahi tomb represents one of them. Cemetery at a Shahi tombs represent one of them. The complete inhumations with the body lying on one side with the flexed leg have been found. की जसं आपण एका साईडला झोपतो, तो मागे फोटो पाहिला होता, एका साईड की डाव्या खांद्यावरती एका पद्धतीने झोपणं समजा किंवा डाव्या बाजूवरती, ती प्रक्रिया. The pottery found with the grave includes gray to the yellowish buff painted and a black or a रेडिश ब्राउन पिगमेंट्स. शक्यतो एवढं लक्षात ठेवू नका, याची गरज पडणार नाही, बट स्टिल वी आर कव्हरिंग इच अँड एव्हरी टॉपिक फ्रॉम दिस सिलेबस. ओके, हा एक मुद्दा येतो आहे. द अदर ऑब्जेक्ट्स फाउंड हिअर इन्क्लूड शाफ्ट होल ॲक्सेस, कंपार्टमेंट सेल्स अँड स्पियर हेड एक्सेट्रा. कंपार्टमेंट सेल्स अँड स्पियर हेड्स एक्सेट्रा. These implements, as we have already seen, are indicative of a Iranian contact. की या लोकांचा असलेला इराण समवेत असलेला संबंध आपला इथून रिफ्लेक्ट होतोय तसा. द पॉटरी फाउंड हिअर इज अ रेडवेअर. अनादर ऑब्जेक्ट्स फाउंड हिअर इन्क्लूड दी हॉर्स बेल्स अँड द ट्रायपॉड जार. की एक ते फिगराईन्स आहेत तशा त्या पद्धतीच्या फिगर्स आहेत, मेड अप ऑफ अ ब्रॉन्झ ऑर कॉपर विच अगेन आर इंडिकेटिव्ह ऑफ अ वेस्ट एशियन कॉन्टॅक्ट. की थोडक्यात की इंडस व्हॅलीशी कोणाशी कॉन्टॅक्ट होता, पश्चिम आशियाशी होता, तो यांच्या माध्यमातून पुढे चालूच राहिला आहे असं आपण म्हणू शकतो तसा. ओके, मग जुकर कल्चर हे कुठं येत आहे, या परिसरामध्ये येत आहे जुकर कल्चर. ओके, सिमेट्री एच कल्चर हे कुठं येत आहे, इथं येत आहे. ओके, सिमेट्री एच हे जे कल्चर आहे ते इथं येत आहे. रंगपूर कुठं येत आहे, या परिसरात. गुजरात म्हणलं की रंगपूर. अहर बनास हे या परिसरात येत आहे. माळवा इथं येत आहे आणि आपलं धुळे परिसरात असलं साबळदा आहे आणि त्याच्या खाली कोणतं तर दायमाबाद. ओके, सो साधारणतः फार क्वेश्चन कसा जोड्या म्हणून विचारला जाईल. क्वेश्चन कसा, रंगपूर कल्चर गुजरात, साबळदा कल्चर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचा काही भाग, वरती कोणतं अहरबनास आणि माळवा कल्चर हे साधारणतः कुठं येत आहेत तर राजस्थान, माळवा कुठं आहे MP मध्ये, आणि जोरवे कल्चर कुठं आहे तर महाराष्ट्रामध्ये. सो जोड्या जुळवा हा क्वेश्चन आपण एक्सपेक्ट करू शकतोय. ओके, सो इकडे जुकर कल्चर आहे, त्याच्याच बाजूला झांगर कल्चर आहे. गंगा यमुना दोआबामध्ये इथं OCP हा फॉर्मॅट येतोय. OCP ऑर्च कलर पॉटरी हा याचा फंडा आहे, ऑर्च कलर पॉटरी. ओके, हा प्रकार. नॉर्थ इंडियामध्ये ओके एक थोडासा एक रिव्ह्यू घेऊया या काळात नॉर्थ इंडियामध्ये काय काय चालू होतं. यामध्ये बाय ॲडव्हेंट ऑफ दी सेकंड मिलेनियम BC a number of a stone and a copper using agriculture community started to become the prominent in virtually all parts of India, in somewhat local pockets of India. Okay, in Gujarat the Harappan civilization was succeeded by post Harappan cultures quite in similarly with the other Chalcolithic cultures of the century in India, but comparatively लेट इन अ क्रोनॉलॉजी. कारण इंडस व्हॅली संपलेली होती
आणि इंडस व्हॅली संपल्यानंतर हे प्रकरण पुढे आलं तसं. ओके, सो नंतर क्रोनॉलॉजिकली थोडंसं लेट आलंय असं आपण इथं म्हणू शकतो. पुढचा टप्पा, late and the post-Harappan cultures in India have been found besides Gujarat in the Tapi Valley of Maharashtra with Daimabad as a prominent type sites. Okay, different type of prominent type sites. Among the prominent Chalcolithic cultures found in India are the Ahar or Banas culture in southeast Rajasthan. कोणता आहे? अहर आणि बनास. अहर आणि बनास कुठं आहे? तर साऊथ ईस्ट राजस्थान. ओके, या ठिकाणी कोणतं येत आहे? तर चाल्कोलिथिक कल्चर आहे, खास करून अहर आणि बनास, जे आपण मॅपवरती वारंवार पाहिलंय. सावळदा, माळवा, कायथा अँड जोरवे कल्चर इन अ सेंट्रल एरिया इंडिया अँड अप्पर डेक्कन. ओके, सो सावळदा कल्चर, माळवा कल्चर, कायथा कल्चर आणि जोरवे कल्चर हे कुठं झालेत की सेंट्रल इंडियामध्ये येत आहेत आणि अप्पर डेक्कनमध्ये येत आहेत असं आपण विशेषतः म्हणू शकतो आहे. याच्यामध्ये ऑर्च कलर पॉटरी अँड द कॉपर होर्ड कल्चर इन गंगा यमुना दुआब. ओके, की साधारणतः ओसीपी कल्चर कुठं आहे? तर गंगा यमुना दुआबामध्ये. डोळे झाकून विचारलं तरी सांगितलंच पाहिजे की डोळे झाकून की साधारणतः गंगा यमुना दुआब या परिसरामध्ये हे आलं आहे, दुआब रिजनमध्ये आहे. पुढे चिरांद कल्चर आलं आहे, चिरांद. So Chirand culture in Eastern India and the Chalcolithic cultures of South India. कोणता येतं तर मग चिरांद. चिरांद जो परिसर आहे हे कुठं येतोय? तर ईस्टर्न इंडिया म्हणजे वन ऑफ दी चाल्कोलिथिक कल्चर. अजून कुठे येत आहे? तर साऊथ इंडियामध्ये येत आहे. द अर्ली प्रोटो हिस्टॉरिक कल्चर्स इन नॉर्थ इंडिया आर डिस्कवर्ड प्रायमरली इन द रिजन ऑफ गंगा यमुना दुआब अँड ऑल्सो इन काश्मीर. की थोडक्यात काश्मीर व्हॅली आहे त्याच्यामध्ये देखील. आता ऑब्व्हियसली त्या काळात लोक होती तर जे काही प्रगत तंत्रज्ञान आहे ते सगळेच लोक स्वीकारणार. जसंच आपण व्हॉट्सॲप आहे, टेलिग्राम आहे, सगळेच लोक स्वीकारतो की इथं कोणाकोणाचं काही द्वेष नाही आहे. पण ही त्या काळात टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट होती की तांबे या धातूपासून वेगळ्या वस्तू बनवणं हे पुढं देखील आलं आहे आणि ते काश्मीर व्हॅलीमध्ये देखील आपण ऑब्झर्व करू शकतो आहे. द आयरन युझिंग PGW कल्चर. मग क्वेश्चन कसा असेल? PGW कल्चरचे लोक कोण होते? तर लोखंड वापरणारे लोक होते. ओके, सो आयरन युझिंग PGW कल्चर पिरियड हिअर फॉलोज दी चाल्कोलिथिक. की सुरुवातीला तांबे हा धातू मिळाला आहे आणि तांबे या धातूनंतर मग काय आले तर लोखंड आलाय. ओके, लोखंड आलेला आहे तसा. द मोस्ट प्रॉमिनंट फीचर ऑफ द प्रोटो हिस्टॉरिक रिमेन्स of the region of the Ganga Yamuna Doab and many other regions in the whole of India discovery of copper hoards. And so we may start out discussion from this unique hoard. की या काळात मिळालेले वेगवेगळे मातीची भांडी, मध्य चषक ज्याला आपण म्हणतोय की खाली मोठी दांडी असते आणि वरती छोटासा बाउल टाईप साधारणतः त्यामध्ये मध्य भरलं जातं की मध्य चषकांसारखे ज्याला स्पाउटेड व्हेसल्स असं देखील म्हटलं आहे. त्याही पद्धतीचे एका पद्धतीने आपला भांडी सापडत आहेत. हे एक ॲडव्हान्समेंट आहे. द टिपिकल पॉटरी टाईप ऑफ अ चाल्कोलिथिक फेज इन अप्पर गंगा यमुना दोआब वॉज दी ऑर्च कलर पॉटरी. ओके, असोसिएटेड विथ दी कॉपर होर्ड्स ॲट अ मोस्ट ऑफ दी साइट्स फॉलोड बाय ब्लॅक अँड रेड वेअर पॉटरी ॲट सम टाइम्स. ज्याला आपण BRW असं म्हणतो आहे. BRW ब्लॅक अँड रेड वेअर पॉटरी. ओके, विशेषतः पुन्हा की खूप काही लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. जे काही महत्त्वाचे मुद्दे येतील ते महत्त्वाचे मुद्दे आपण सगळे लिस्ट करत आहोतच आहे. ओके, सो द डिस्कवरी ऑफ अ फर्स्ट कॉपर हर्पून असोसिएटेड विथ द कॉपर होर्ड कल्चर वॉज मेड इन अ बिठोर ब्रह्मावर्त नियर कानपूर ॲज अर्ली ऑफ 1822 AD. एका इतिहास तज्ञाला इथं काय सापडलं तर कॉपर हर्पून सापडला आणि ती एक मोठी खोज मानली गेली. इतिहासाच्या मध्ये ती एक मोठी खोज मानली गेलेली आहे तशी. सिन्स देन around 100 sites have yielded the unique copper hoards from Bengal to Gujarat and from Haryana to Karnataka. Ki through most, okay, so Haryana to Karnataka, though most of these hoards have been found from the region of Ganga Yamuna Doab. थोडक्यात जर लक्षात ठेवायचं म्हणलं तर चाल्कोलिथिक कल्चर कुठं आहे तर संपूर्ण भारतभर पोहोचला आहे. खास करून कर्नाटकच्या दक्षिण भागामध्ये नाही आहे, कर्नाटकच्या वरती आहे समजा. ओके, दक्षिण भारत जर वगळला तिथेही काही अपवाद आहेतच आहेत तसं. द ऑब्जेक्ट्स फाउंड इन दिस अप्पर कॉपर होर्ड्स
include shoulder and a bar-like cells, hooked spearhead, antenna, then swords, harpoon with the hook or a hole for hafting, ring, and a certain unique anthropomorphic figures, the exact यूज ऑफ विच इज स्टील अनसर्टन. की असे वेगळे अनेक हत्यार आणि अवजार आपल्याला मिळत आहेत, मात्र त्यांचा एक्झॅक्टली वापर कशासाठी केला जात असावा याबद्दल जर आपल्या मनात अजूनही शंका आहेत तशा. ओके. द अदर ऑब्जेक्ट इज सिम्स वेअर यूज्ड बिसाइड. सर रिपीट 2-3 मिनटं आधी रिपीट. ओके. थोडंसं व्हॉइस रिलेटेड काही इश्यू होता, आपण 1-2 स्लाइड्स रिपीट करूयात. ओके. याच्यामध्ये आपण काय घडलं आहे, द टिपिकल पॉटरी टाईप. व्हॉइसचा काही थोडाफार इश्यू झाला असेल. ओके. सो द टिपिकल पॉटरी टाईप ऑफ अ चाल्कोलिथिक फेज इन अप्पर गंगा यमुना दोआब वॉज ऑरेंज कलर पॉटरी. ओके. तुम्हाला जर विचारलं तर डोळे झाकून सांगता आलं पाहिजे OCP पॉटरी कुठं आहे, गंगा यमुना दोआबात आहे. ओके. गंगा यमुना दोआबात OCP पॉटरी आहे असं आपण इथं म्हणू शकतो आहे. सो ऑरेंज कलर पॉटरी असोसिएटेड विथ द कॉपर होड्स, ऑलमोस्ट मोस्ट ऑफ द साइट्स followed by black and red ware pottery at some sites. The discovery of a first copper harpoon associated with the copper hoard culture was made in a Bethur near Kanpur. 1822 मध्ये ही साइट्स आपल्याला सापडलेली आहे. की तिथं काय सापडलं आहे तर हरपून, ज्याला आपण विशेषतः म्हणतोय ते प्रकरण. Since around 100 sites have yielded these unique copper hoards from Bengal to Gujarat and from Haryana to Karnataka, though most of these hoards have been found from the region of गंगा यमुना दोआब. ओके. थोडक्यात काय झालंय तर भारताचा जर नकाशा काढायचा म्हटलं तर या वेगळ्या साइट्स आपल्याला इथपर्यंत सापडत आहेत. ओके. साधारणतः हा जो परिसर आहे की आपल्याला इथपर्यंत या वेगळ्या साइट सापडत आहेत असं आपण म्हणू शकतो. ओके. सो दिस वन. The object found in these copper hoards include shoulder and a bar-like cells. ओके. हे आपण पाहणार आहोत पुढे. hooked spearheads, बाणाची अग्रे आहेत. antenna swords, harpoons and a hook or a hole for hafting, ring and a certain unique anthropomorphic figures, the exact use of which is still uncertain. The other objects it seems were used besides weapon for hunting, then for artisanal and agricultural purposes. Okay. हा एक मुद्दा येतोय. Prominent places of the Doab where these copper hoards are discovered include Bahadrabad, Rajpur Parshu, Bisoli, Fatfaraha and Bithur. ओके. लक्षात ठेवू नका सध्याच्या घडीला ह्या वेगळ्या साइट्स आहेत, फक्त एकदा दोनदा फक्त नजरी घालून गेल्या पाहिजेत तशा, खास करून UPSC स्टुडंटसाठी, नॉट फॉर MPSC. The hoards found in the places outside Hami and Baraguda in South Bihar, then Tamjuri in West Bengal, and then Dunira and Bhagrapir in Odisha, then Kalur in Mysore, and Lothal in the Gujarat. Lothal in the Gujarat. Generally, the number of copper objects in a hoard are numbered up to 47, but in Guneri and MP, single hoard has yielded as many as 424 objects. Okay.
एकाच कॉपर होडमध्ये आपला 424 डिफरंट की साधारणतः की जे ऑब्जेक्ट्स आहेत. ओके, सो सिंगल होड हॅज यील्डेड ॲज मेनी एज 424 आणि हे आकाराने एकदम छोटे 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 आहेत असं आहे. At Lothal, the only specimen of an object belonging to the copper horde culture is a fragmentary part of an anthropomorphic figure. Okay, an anthropomorphic figure. More often than not, discoveries of these hordes have been accidental rather than a planned. Okay, हे साधारणतः की आपलं ते मिळत राहत आहेत एका पद्धतीने त्याचे सगळे अवशेष आणि इतर वेगळ्या ज्या गोष्टी आहेत की ते आपल्याला मिळत राहतात आणि त्यांच्याबद्दल अजूनही नवीन नवीन शोध डिस्कवरीज पुढे चालू आहेत त्याच्या. ॲज अ रिगार्ड्स द ऑथर्स ऑफ द कॉपर होर्ड कल्चर अ नंबर ऑफ कंटेन्शन्स वेअर मेड लिंकिंग इन विथ दी हरप्पन्स अँड विथ दी आर्यन्स. बट बी लाल जे एक महत्त्वाचे हिस्टोरियन आहेत साधारणतः मागं नुकतंच त्यांचं निधन झालं आहे. ओके, द फेमस एक्सावेटर ऑफ द गंगा यमुना दोआब रिजन आर्ग्यूड दॅट the copper horde culture can neither be associated with the Harappans nor with the Aryans primarily because typologically the copper implements found from the hordes are very different from the ones used by the Harappans. Moreover, the Harappans predominantly used the bronze rather than the copper implements. यांचं असं म्हणणं आहे बी लाल ओके बी लाल हे काय म्हणतायत की हडप्पा आणि हा जो OCPचा जो रिजन आहे ऑरेंज कलर पॉटरीचा हे एकमेकांपासून पूर्णतः वेगळे आहेत. OCPमध्ये आपल्या तांब्याच्या वस्तू सापडत आहेत तर हडप्पामध्ये ब्रॉन्झ जे एक ॲडव्हान्स मेटल आहे त्याच्या वस्तू सापडत आहेत तशा. ओके, सो एका पद्धतीने दोन वेगळे आहेत असं कोणी तर बी लाल या इतिहास तज्ञाने म्हटलेलं आहे तसं. ओके, की साधारणतः आता हे जे लेखक आहेत आणि पुरातत्ववेत्ते आहेत बी लाल यांचं नुकतंच निधन झालं आहे. बरज बसीलाल ज्यांना बी लाल या नावाने देखील ओळखलं जात आहे ते भारतीय लेखक आणि पुरातत्वशास्त्रज्ञ होते. 1968 ते 1972 पर्यंत भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे ते महासंचालक देखील होते. ओके, डायरेक्टर. आणि त्यांनी भारतीय प्रगत अध्ययन संस्था शिमला इथे डायरेक्टर म्हणूनही काम केलं आहे. तसं लाल हे युनेस्कोच्या विविध समित्यांवरती देखील त्यांनी काम केलं आहे. खूपच सिनियर पर्सनॅलिटी आहे स्पेसिफिकली हिस्ट्रीसाठी. ओके, सो जन्म 1921 रोजी झालता ज्या वर्षी इंडस व्हॅली एक्सावेट होण्यास सुरुवात झाली आणि नंतर झाशी या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आहे साधारणतः 1921ला. नंतर निधन 10 सप्टेंबर 2022 रोजी नवी दिल्ली या ठिकाणी झालं. एक क्वेश्चन आपला एक्सपेक्टेडच आहे यांच्यावरती असं आपण मनात एक ठाम म्हणू शकतो तसं. ओके, त्यांना मिळालेले पुरस्कार आहे पद्मविभूषण आहे आणि पद्मभूषण आहे. अजून साधारणतः भारतरत्न इथपर्यंत ते नक्कीच पोहोचू शकले असते एवढी मोठी ती विभूती होते तसं. ओके, बी लाल यांच्याबद्दल आपण थोडीशी मुद्दा माहिती पाहिली. सो बरज बसीलाल ज्यांना बी लाल या नावाने ओळखलं जाते आर्किओलॉजिकल सर्वे संबंधित होते, युनेस्कोशी संबंधित होते आणि ऑरेंज कलर पॉटरी याच्या संबंधित त्यांनी मोठं काम केलं आहे. सो बी लाल फर्दर कन्क्लुडेड दॅट these copper hordes were manufactured and used by people inhabiting the Ganga Yamuna Doab before the advent of Aryans. In all probability they were proto-Australoid aborigines. हे काय म्हणतायत की आर्यांच्या आगमना अगोदरच इथं एका पद्धतीने ही पॉटरी त्यांनी वेगळी निर्माण केली आहे. OCP ऑरेंज कलर पॉटरी आणि हे मूळ भारतीय लोकच होते असं बी लाल यांचं म्हणणं आहे तसं. ओके, बट सिक्वेन्शियली the fact that the copper horde were pre-Aryans has been established by discovery of a copper horde along with the specimens of orange color ware in West Province की साधारणतः भादरबाद आणि वेस्ट बेंगॉल. ओके, ते साधारणतः बंगालचा जो परिसर आहे तिथे परिसरामध्ये की विशेषतः मग पुढचं त्यांचं म्हणणं आलं तसं. Further, it is now generally accepted that copper horde culture is associated with the people using orange color pottery. Sites like Bisuli and Rajapur Parshu, where OCP was found, first had also yielded the copper hordes. ओके, एका पद्धतीने काय घडलं तर वेगळे कॉपर होर्ड्स आणि या परिसरामध्ये ते सापडत आहेत. पुन्हा रिपीट करतोय की खूप काही वेगळ्या याच्यामध्ये जाण्यासारखी गरज नाही, फक्त तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या पाहिजेत की OCP कल्चर वेगळं कसं आहे, कॉपर होर्डचं कल्चर वेगळं किंवा त्यासोबतच
साधारणतः कायथा कल्चर काय आहे, जोरवे काय आहे, की आपल्या महाराष्ट्रीयन स्टुडंटसाठी जोरवे महत्त्वाचा आहे. हेन्स ऑन द बेसिस ऑफ द असोसिएशन बिटवीन द टू, द कॉपर होर्ड कल्चर इज प्लेस्ड बिटवीन 2000 BC and 1500 BC. Okay, 2000 BC and 1500 BC. The ceramic association of the horde found outside the region of Ganga Yamuna Doab is still not clear. Okay, कि the ceramic association of the hordes found outside the region of Ganga Yamuna Doab is still not clear. Bibi Lal discovered the orange color pottery the first time in 1950 at Rajapur Parchu, Bijanur district and Bisoli, Badan district. Okay, त्यानंतर काय, तर इथं काय सापडलं त्यांना, OCP त्यांना सापडले. कोणतर BC लाल यांचं नुकतंच निधन झालं आहे, त्या कारणास्तव OCP कल्चर महत्त्वाचं ठरतं आहे आपल्यासाठी. ओके, BB लाल यांना कुठं तर ऑरेंज कलर पॉटरी OCP कुठं आहे, तर दोआबामध्ये आहे. ही गंगा यमुना दोआबामध्ये ती आपल्याला सापडलेली आहे. ही हडप्पन लोकांपासून वेगळी होती, आर्यांपासूनही वेगळी, की त्याचं एक वेगळी आयडेंटिटी आहे OCPची. द व्हेरी नेक्स्ट इयर द सेम पॉटरी टाईप वॉज डिस्कवर्ड ॲट हस्तिनापुरा बाय द सेम एक्सावेटर. ओके, की हस्तिनापूर जे आपण म्हणतो दिल्लीत, समजा दिल्ली परिसरात. द ऑरेंज कलर पॉटरी इज मेनली अ रेड कलर पॉटरी, ऑफन inadequately fired and susceptible to the rubbing off even with the mild touch. ओके, की साधारणतः की रेड कलर आहे, लाल रंगाची अशी पॉटरी आपल्याला आढळते. आफ्टर दीज इनिशियल डिस्कवरीज more than 100 sites in the Ganga Yamuna Doab along have yielded this pottery type. ओके, की 100 पेक्षा वेगळ्या जास्त साईट्स आपल्या इथं सापडल्यात. मोस्ट ऑफ दी OCP कल्चर साईट इज लोकेटेड नियर दी रिव्हर्स, की गंगा आणि यमुनेच्या परिसरात ज्या नद्या आहेत, नद्यांच्या संगमाचा परिसर आहे, त्या परिसरात OCP आपल्याला सापडते. सम ऑफ दिस साईट्स आर दी भाद्राबाद, देन राजापूर, परशू, बिसावली अँड सैप्रे. Are small in size, indicating small duration of a settlement, while the sites like Badrabad, Baheria, Jinjana, Lal Killa, Atranj Khera and Saipai provide the indication of an irregular habitation. Okay, एका पद्धतीने काय, तर जे irregular habitation आहे ते आपण इथं ऑब्झर्व करू शकतो. BK Thapar opines that the term orange color pottery is a misnomer, की त्याला ऑरेंज कलर पॉटरी असं म्हणूच नका, असं थापर नावाचे इतिहासतज्ञ म्हणतात. अँड द पॉटरी सो रिप्रेझेंटेड इज अ रादर दॅन नॉर्मल रेड स्लिपवेअर. त्यांचं काय म्हणणं आहे, की इट इज अ नॉर्मल रेड स्लिप्ड वेअर इन ॲपिरन्स ओकेजनली पेंटेड इन द ब्लॅक डिझाईन. कारण ते काय, तर आपण आत्ताच पाहिलं आहे की जस्ट त्याच्यावरून आपण हात जरी फिरला तर तो वरचा लाल रंग निघून जातो समजा, असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ते नाव देऊ नका, किंवा एका पद्धतीने त्याची जी थीम आहे ती थीम ओकेजनली पेंटेड इन द ब्लॅक डिझाईन, की खूपच कमी वेळेस ती ब्लॅक डिझाईन्समध्ये केलेली आहे. द ऑरेंज कलर or the orchis color which rubs off easily is perhaps because of the humid condition of the deposit in which the pottery lay buried. तर काही तज्ञ पुढे आले, ते म्हणले की हे म्हणणे योग्य नाही. त्याचं कारण काय, की ती पॉटरीवरचा जो रंग निघून जातोय ऑरेंज कलर, एकदा हात फिरला की लगेच ती धूळ निघून जाते, तर ती बरेच वर्ष, हजारो वर्ष ती पुरून राहिल्यामुळे कदाचित असं होत असावं. आणि म्हणून मी मिसनंबर म्हणू नका. According to Y.D. Sharma, the rubbing off is primarily because of the inadequate firing and a long water logging in the region. Okay, हे साधारणतः इज प्रायमरली बिकॉज ऑफ द इनएडेक्वेट फायरिंग, की कमी प्रमाणात ते भाजण्यात आले आहेत, आणि वॉटर लॉंगिंग, की त्या परिसरात मग कदाचित पाणी साचून राहिलं असावं. द व्हेरियस टाईप ऑफ ऑरेंज कलर वेअर्स वेअर डिस्कवर्ड फ्रॉम द OCP लेवल ॲट द व्हेरियस साइट्स इन्क्लूड बाउल्स, ओके, वाट्या, फ्लास्क, हँडल पॉट्स, टिंग बेस्ड बाउल्स, miniature pot and jars, etc. While the various objects associated with the pottery type are terracotta beads and bangles, animal figurines made of terracotta, stone cores and pestles, bone points, cartwheels with the central knob. हे आपला व्हिडिओ सापडलं. ओके, आणि हे काय वेगळं नाही, की वेगळ्या ठिकाणी हे अवशेष आपल्याला आजही सापडतात तसे. Apart from this, as has already been cited, most of the OCP culture site have also yielded the copper hoards. ओके, OCP साईटमध्ये मग एक OCPचं एक वेगळं कल्चर आहे, ऑरेंज कलर पॉटरीचं एक वेगळं कल्चर आहे असं म्हटलं जातं, आणि कॉपर होडचं एक वेगळं कल्चर आहे असं आपण म्हणतोय. इधर डिरेक्टली ऑर इनडायरेक्टली असोसिएटेड विथ दी पॉटरी, असं एका पद्धतीने त्यांचं म्हणणं आलं आहे.
ओके. सो ही त्या पद्धतीची पॉटरी आहे. इथं एक जुकर कल्चर येत आहे. इथं ऋतिक रोशनचं पिक्चरमध्ये दाखवलेलं आमरी गाव येत आहे. ओके, आमरी. इथं रंगपूर कल्चर आहे, लाल रंगाची पॉटरी. इथं सावळदा कल्चर आहे, इकडं दायमाबाद आहे, इथं माळवा कल्चर आहे, इथं अहर आहे. हे पॉट आणि ह्या सगळ्या नोट्स माझ्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केल्या आहेत. हिस्ट्री बाय मंगेश तवले नावाने जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावरून ह्या सगळ्या नोट्स तुम्ही पाहू शकता. आणि ह्या मातीच्या भांड्यांचा हा प्रकार आहे तसा. ओके, की त्याच्यावरती मग लालसर रंग आणि वरती काहीतरी वेगळ्या डिझाईन्स दाखवल्यात तशा. ओके, खूप सुंदर पद्धतीने ते आजही रिफ्लेक्ट होत आहेत. हे कोणतं तर वरती सिमेट्री एच टाईपचं कल्चर आहे. ओके, इन दी OCP कल्चर हाऊसेस वेर जनरली बिल्ट ऑफ अ बॅटल अँड दुआब विथ द फ्लोर द रॅम्ड अर्थ. ॲट लाल किला burnt mud plaster and mud clouds with the reed and bamboo impression are found. Okay, among these the crops grown were rice, gram, barley and kesari. Okay, राईस, ग्रॅम, बार्ली अँड केसरी हे जे पिकं आहेत ती पिकं घेतली जातात. क्वेश्चन विचारला जाण्याचा चान्स कमी आहे, बट BB लाल यांचं झालं निधन आणि म्हणून OCP आपल्याला जरा एक्सपेक्टेड आहे सध्याच्या घडीला. OCP ही पॉटरी. So the orange color pottery culture is generally dated between 2000 to 1500 BC. ओके, की हा कधी तर आर्यांच्या येण्याचा एक काळ आहे समजा, त्याच्याशी थोडासा लॅप्स होणारा काळ आहे OCP. ओके, ऑरेंज कलर पॉटरी. पुढं ब्लॅक अँड रेड वेअर कल्चर वॉज डिस्कवर्ड ॲट अतरंज खेरा इन अर्ली 1960. मग त्याला आपण काय म्हणतोय BRW. ओके, कुठं आहे अतरंज खेरा, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. अतरंज खेरा नावाचं ठिकाण आहे, तिथं कोणतं आहे तर BRW कल्चर, त्याचे अवशेष आपल्याला सापडले आहेत. इट वॉज ॲट धिस साईट दॅट धिस डिस्टिंक्ट पॉटरी टाईप कल्चर वॉज सीन टू हॅव एक्झिस्टेड बिटवीन दी OCP अँड PGW पेंटेड ग्रेवियर कल्चर लेवल, बट द सेम वॉज मिसिंग इन द सम अदर साइट्स दोआब like Hastinapur, Alamgirpur, where the BRW pottery culture coexisted with the PGW culture and is not confined to the region of Doab, and it was discovered at Jodhpur and Noha in Rajasthan, squeezed between the OCP and PGW level. Okay, विस्तारांतर इथं कोणतं येत आहे BRW कल्चर. तर ही पुन्हा लक्षात ठेवण्याची गरज नाही, सध्या फक्त OCP लक्षात ठेवा. दॅट इज मोर दॅन OCP. So BRW pottery is primarily a wheel-made pottery with the black color inside and up to the rim, while the red color on an exterior surface. The black color inside is indicative of an exterior surface, and the black color inside is indicative of a inverted firing. की भांडे मातीच्या भांड्याला ज्या पद्धतीने आपण एका पद्धतीने तापून घेतो, वाजवून घेतो, त्यामुळे इन्व्हर्टेड फायरिंगमुळे हा कलर आलेला असतो त्याचा. ओके, the BRW pottery found in the region of Doab is a divide of any paintings, but those found in Rajasthan at a site like Ahar and Gilund and also in MP, Bihar and West Bengal have paintings on them. लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त एकदा नजरे घालून जाऊ द्या. क्वेश्चन विचारला जाण्याचा चान्स फक्त OCP वरती आहे सध्या, कारण BB लाल यांचं 10 सप्टेंबरला झालं निधन. Moreover, the fabric of a pottery made in the Doab is a much finer दॅन वन यूज्ड इन दी राजस्थान. ओके, राजस्थानपेक्षा की ही जी भांडी निर्माण झाली तर त्यांचा फॅब्रिक किंवा एका पद्धतीने जो उत्पोत जो आपण म्हणतो तो नक्कीच चांगला आहे. ओके, सो अशा पद्धतीची ही भांडी आहेत सगळे, काही काळी आहेत, काही तांबडी आहेत, काही काळी प्लस तांबडी अशा दोन्ही पद्धतीचे आपण पाहू शकतो आहे. हे सगळं आर्किओलॉजिकल सर्वेवरून घेतलेला डेटा आहे. ओके, तुम्हाला जे काही दिलं जातं आहे हे सगळं की विशेषतः गव्हर्नमेंट डेटाच आपण देत आहोत तसं. सो हा एक मेजर मुद्दा येतो आहे. वेगळे पॉट्स एकदा व्यवस्थित पाहून घ्या. सो सेंट्रल इंडियन डेक्कन हे खास करून आपला MPSCचा जो भाग आहे की त्या संबंधित आपण आता ऑब्झर्व करूयात सध्या की MPSCचा हा जो भाग आहे तो आपण पाहू शकतो आहे.
खास करून कोणता येतो तर सेंट्रल इंडिया अँड डेक्कन. So the Chalcolithic culture of a central India and Deccan flourished mainly in a 4 river valleys. कोणकोणते आहेत? नर्मदा नदी आहे, ओके. पुढे कोणती? चंबळ व्हॅली आहे, तापी व्हॅली आहे, त्याला इंग्लिशमध्ये ताप्ती असं पुस्तकाने म्हटलंय. आणि पुढे कोणतं तर गोदावरी व्हॅली आहे, ओके. तर या 4 ठिकाणी साधारणतः वेगवेगळे अवशेष आपल्याला आढळत आहेत. आणि ते खास करून कोणते तर तांब्याच्या बनवलेल्या वस्तू. त्यावरून आपण असं म्हणू शकतोय की तांबे चाल्कोलिथिक जो कल्चर आहे तो तिथे एक्झिस्ट होतं तसा. सो देर आर ऑल्सो सम कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स बिटवीन दी व्हेरियस कल्चर्स ऑफ दी सेंट्रल इंडिया. कारण हे एकमेकांच्या जवळ होते, एकमेकांमध्ये देवाणघेवाण त्यांचे होत असे तसे. प्रायमरली देर वेअर 4 प्रॉमिनंट कल्चर्स विच फ्लरिश्ड बिटवीन द रिव्हर चंबळ अँड गोदावरी अँड हॅव बीन नेम्ड आफ्टर देअर टाईप साईट्स. कोणती आहे? चंबळ नदी आणि गोदावरी नदी समजा, ओके. या दोन्ही परिसरामध्ये काय काय फरक पडला आहे तो आपण पाहूयात. So these are, first one is the Kaitha culture named after the type site Kaitha in Ujjain. महाकाल मंदिर आहे समजा उज्जैन, की त्या परिसरामध्ये साधारणतः काय घडलंय की विच इज लोकेटेड इन द लालसेन अँड ॲफ्लुएंट ऑफ अ चंबळ, ओके. की चंबळ जी नदी आहे त्या परिसरात ते झालंय. पुढचा टप्पा आहे सावळदा कल्चर. सावळदा नेम्ड आफ्टर द टाईप साईट सावळदे इन दुलिया डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र. थर्ड वन इज द माळवा कल्चर. It was named so because of a numerous sites depreciating this culture were discovered in the region of Malwa, ओके. की थोडक्यात त्या परिसरामध्ये आहे आणि म्हणून ती नावं त्यांना दिलेली आहेत. खूप काय वेगळं नाही. कोणतं तर कायथा कुठं आहे? उज्जैन, कायथा. पुढं कोणतं? सावळदा कल्चर धुळे महाराष्ट्र. माळवा कल्चर कुठं? माळवा परिसरात MP या परिसरामध्ये आहे. सो जोरवे कल्चर नेम्ड आफ्टर द टाईप साईट जोरवे, ओके. जोरवे. द टर्म ऑफ अ क्रोनॉलॉजी द कायथा कल्चर इज अ प्लेस बिटवीन 2000 BC to 1800 BC. की थोडक्यात 200 वर्ष या लोकांनी वेगवेगळी मातीची भांडी आणि त्यासोबतच तांब्याची भांडी देखील बनवली, तांब्याच्या वस्तू बनवल्यात, ओके. 2000 to 800 विचारलं जाणार नाही, फक्त एकदा कायथा कुठं आहे तर मध्य प्रदेश उज्जैन, एवढं आपलं माहिती पाहिजे. सो कायथा कल्चर हॅज एल्डेड 3 डिफरंट पॉटरी फॅब्रिक्स. अ स्टर्डी व्हायलेट पेंटेड पिंकिश रेड वेअर, ओके. देन रेड पेंटेड बफ वेअर अँड कॉम्ड वेअर विदाउट अ स्लिप, ओके. लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवा की कोणतं तर कायथा कल्चर आहे. द रेड स्लीप वेअर जनरली हॅड अ रिंग बेस विच इंडिकेटेड इट्स असोसिएशन विथ द प्री हरप्पन सोथी कल्चर इन राजस्थान. अजून एक बीट आपल्या इथं मिळते. सोथी कल्चर कुठं आहे? सोथी राजस्थानमध्ये आहे, ओके. सोथी कल्चर राजस्थान, कायथा कल्चर MP. जोड्याजोडा म्हणून क्वेश्चन एक्सपेक्टेड असेल. जोरवे कल्चर महाराष्ट्र, ओके. सो हे जोरवे कल्चर आहे, हे कोकण किनारपट्टी आणि विदर्भ परिसर सोडून सर्वत्र होतं तसं. सो वरती गणेश्वर जोधपुरा कल्चर येत आहे. इथं अहर कल्चर आहे बनास नदीच्या परिसरात. इथं कायथा आणि माळवा कल्चर आहे, एकमेकांच्या जवळ आहे. आणि इथं जोरवे कल्चर आहे, ओके. सो हा मॅप थोडासा प्लस मायनस होत आहे. आय वॉन्ट टू रिपीट. इथं की कोकण आणि विदर्भ परिसर सोडून संपूर्ण महाराष्ट्रात जोरवे संस्कृती येते, त्याचा एक वेगळा मॅप आपण पाहणार आहोत. अमॉंग दी प्रॉमिनंट डिस्कवरीज मेड फ्रॉम दिस कल्चर आर इन्क्लुडेड इन द स्पेशलाइज्ड ब्लेड इंडस्ट्री. छोटे छोटे ब्लेड, आजच्यासारखे नाहीत, जिलेट मॅच 37 वगैरे ते नाही. सो ब्लेड इंडस्ट्री, सेमी प्रेशियस स्टोन बीड्स, बँगल्स ॲक्सेस अँड हाऊसेस ऑफ वॅटल अँड दुआव, ओके. इथं काय काय सापडतं आपण पाहूयात. माळवा कल्चर is believed to have extended in the region of Madhya Pradesh as well as in the valley of Tapi in Maharashtra, ओके. की मग माळवा कल्चर कुठं आहे तर दोन्ही ठिकाणी किंवा थोडक्यात महाराष्ट्रापर्यंतही त्यांचे लोक राहत आहेत असं आपण विशेषतः म्हणू शकतो. इन रिजन ऑफ माळवा इट इज डेटेड बिटवीन 1700 BC to 1200 BC, ओके. So it seems that the Malwa people started migration or migrated to the Maharashtra in around 1600 and British and flourished there. की माळव्यातील लोक महाराष्ट्रामध्ये येऊन राहू लागलेत, ओके. माळव्यातील लोक 1600ला महाराष्ट्रात येऊन राहू लागले, कारण त्या काळात इंडस व्हॅली पण लॅप्स होत आलेली होती, सगळी संपलेली होती आणि ते लोक मग इकडे येऊ लागलेत. तसं आहे. द प्रॉमिनंट टाईप साइट्स ऑफ माळवा कल्चर इन मध्य प्रदेश आर महेश्वर अँड नवदातरी डिस्ट्रिक्ट निर्मार इन मध्य प्रदेश. while the prominent site types of this culture in Maharashtra are Prakash, Daibabad and Inamgaon.
मग हे कशाचे आहेत तर माळवा कल्चरचा महाराष्ट्रात हे लोक येऊन राहू लागले आणि त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावरती देखील पडलेला आहे मित्रांनो. ओके, की माळवा कल्चरच्या लोकांचा प्रभाव कुठं झाला आहे तर तो महाराष्ट्रावरती देखील झालेला आहे. तसा इन अ रिजन ऑफ महाराष्ट्र द माळवा कल्चर वॉज सक्सेडेड बाय जोरवे कल्चर. ओके, थोडक्यात काही इतिहासकारांचं असं मत आहे की माळवा कल्चरचंच रूपांतरण जोरवे कल्चरमध्ये झालं आहे, किंवा तसं म्हणण्याऐवजी काही इतिहासकार काय म्हणतायत की त्या लोकांचा प्रभाव यांच्यावरती पडला, किंवा तेच लोक इकडे येऊन यांनी एक वेगळं कल्चर डेव्हलप केलं, ते कोणत्या तर आपलं महाराष्ट्रातील जोरवे कल्चर. ओके, हे पूर्णतः वेगळं आहे, त्यात काही शंका नाही, मात्र प्रभाव नक्कीच आहे तसा. सो द प्रिडॉमिनेंटली यूज्ड पॉटरी टाईप वॉज अ ब्लॅक ऑन अ रेड वेअर. ओके, सो जोरवे कशी आहे BRW. ओके, BRW आपला BMW माहिती आहे, मग महाराष्ट्रात BRW आहे समजा. ओके, सो तिकडं BMW असेल तर आपल्या महाराष्ट्रात BRW. ओके, ब्लॅक ऑन रेड वेअर टाईप्स म्हणजे काय की रेड सगळं तांबड्या रंगाचं भांडं आणि त्याच्यावरती काळ्या रंगाने नक्षीकाम करायचं. BRW. दीज टाईप्स वेअर ब्लॅक अँड रेड वेअर अँड व्हाईट स्लिप्ड वेअर. ओके, is the white slipped wear. So the predominantly used pottery type was a black and red wear, while the other types were black and red wear, white slipped wear. Okay, so जोरवे आपलं काय लक्षात ठेवायचं आहे की साधारणतः BRW. सो साधारणतः की मग पुणे डिस्ट्रिक्ट मुद्दामून हा मॅप टाकलाय की महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये पुणे, आणि या कल्चरला की इनामगाव कुठं आहे तर पुण्याजवळ आहे समजा. इनामगाव पुण्यात आहे. ओके, पुणे परिसरामध्ये आहे, शिरूरला. दो नंबर ऑफ पॉटरी शेप्स आर फाउंड associated with this culture, which included bowls, basins, jars and dishes. Okay, but the distinctive and exclusive pottery shape of this culture is a series of small globulets on the solid pedestals. Okay, की सांग त्याचं एक वेगळं खासियत आहे की series of small globulets on the solid pedestals. Though copper was known, but too scarce to be used frequently and extensively, still few atoms made up of copper like chisels, arrowheads, bangles, rings, fish hooks, etc. have been found at Navdadli. Okay, among these stone objects found here are the ring stones, hammered stones, beads of agate, carnelian, etc. and the objects of a terracotta wheel, etc. Okay, की साधारणतः ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी या वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला मिळत आहेत तशा. Some settlements of Malwa culture both in Madhya Pradesh and in Maharashtra are relatively large. Okay, की महाराष्ट्रामध्ये या काळात मोठमोठ्या साइट्स सापडल्यात. Such large settlements are found at sites like नवदातली, दायमाबाद, प्रकाशे and इनामगाव besides the Maheshwar. Okay, मग इथं काय घडतंय? Such large settlements are found at sites like नवदातली, दायमाबाद, प्रकाशे and इनामगाव besides the Maheshwar. A clear pattern of a settlement had come up from the इनामगाव. महाराष्ट्रातील नेवासे परिसर आहे. या नेवासे परिसरामध्ये काय घडलंय की मोठमोठ्या साइट्स सापडल्यात आपल्याला नेवासे परिसरामध्ये. इनामगाव ड्युरिंग एक्सावेशन्स. Here the houses consisted of a 1 or 2 room with the dimensions around 7 meter by 5 meter. Okay, 7 meter by 5 meter. की तर घरांच्या ज्या रचना आहेत की 7 by 5 आपल्या सापडल्यात. द हाऊसेस वर सेट विथ द वुडन पोस्ट एनक्लोज्ड विथ द बंबू स्क्रीन लेड ओव्हर बाय मड अँड रेड. ओव्हर बाय मड अँड रेड. की इथं काय केलं की एका पद्धतीने दगड मातीची घरे आणि काही प्रमाणात त्यात काट्या कोपाट्यांचा वापर करण्यात आला आहे. जसं तुराटीच्या घरं देखील वापरली जातात समजा, तो एक पॅटर्न. फ्रॉम द सेम साईट हॅज बीन डिस्कवर्ड अँड इयरिंग ऑफ अ गोल्ड अँड अँकल्स ऑफ अ कॉपर. ओके, गोल्ड अँड अँकल्स ऑफ अ कॉपर की पायातले जे आहेत ते, आणि त्यासोबतच कोणते तर कानामध्ये सोन्याच्या रिंग्स घालणं, इयर रिंग्स. द इकॉनॉमी ऑफ द कल्चर वॉज बेस्ड ऑन द फार्मिंग, फिशिंग, हंटिंग अँड टू सम एक्सटेंट गॅदरिंग ऑल्सो. ओके, टू सम एक्सटेंट गॅदरिंग ऑल्सो. सो इकॉनॉमी कशी होती तर शेती करायची, मासेमारी करायचे, शिकार करायचे, आणि त्यासोबतच काही अन्नसंग्राहक देखील होते. गॅदरिंग हा जो प्रकार आहे.
among the prominent crops were barley, wheat, rice and bajra. ओके, की बार्ली, व्हीट, राईस अँड बाजरा ही कोणती आहेत तर त्या काळात महाराष्ट्रात घेतली जाणारी प्रमुख पिकं आहेत जी आजही घेतली जातात. दॅट शोज द कंटिन्युटी अँड लिगसी. ओके, सो अपार्ट फ्रॉम दिस द लेग्युमिनियस क्रॉप्स लाईक व्हरायटीज ऑफ पी अँड ग्राम्स वेर ऑल्सो ग्रोन. ओके, so varieties of peas and grams were also grown. Apart from the vegetarian food, flesh eating was also in vogue as suggested the remains of a cattle, sheep and goat. की जनावर जी मारली जात होती, आज आपण समजा चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी किंवा एका पद्धतीने की जे बोन्स असतात, हाडं असतात, ते हाडांचे एका पद्धतीने अवशेष की आपण ज्या पद्धतीने चॉप करून खातो त्यांना, ती पद्धती आपण इकडे पाहू शकतो. तसे The Savarda culture is mainly found in a Tapi Valley, but it is now established that it reached up to the region of a Godavari Valley. Okay, की कुठं तर सावळदा कल्चर आहे की ते तापी ते गोदावरी या दरम्यान होतं असं आपण विशेषतः म्हणू शकतो तसं. ओके, सो द पॉटरी ऑफ दिस कल्चर इज आयडेंटिफाईड विथ द मीडियम टू कोर्स फॅब्रिक विथ द थिक स्लिप डिप्रिसिएटेड व्हेरियस इन द शेड्स ऑफ अ ब्राऊन, रेड and brownish pink, which it seems during the fire developed cracks on the surfaces. ओके, आता अलीकडे ते तशी तर क्लिअरली आपल्याला सापडलेलं नाही, बट स्टील की आपण एका पद्धतीने प्रयत्न करतोय की अजूनही वेगवेगळ्या मातीची भांडी शोधण्याचा तसा. ओके, जनरली द हाऊसेस वेअर ऑफ अ सिंगल रूम. ओके, एकाच घरात मॅक्झिमम लोक राहायचे इन अ रेक्टँग्युलर इन अ शेप, बट देर आर फ्यू एव्हिडन्सेस ऑफ अ 2 or 3 room houses. ओके, there are evidences of a 3 or 2 room houses. अगदी 2 ते 3 घरांच्या खोल्या देखील आपल्याला मिळाल्या आहेत तशा. सो हे कल्चर येते पुन्हा हे सावळदा आहे की इकडं वरती तापी आहे आणि साधारणतः इकडं दायमाबाद येत आहे. सो तापी ते गोदावरी या परिसरामध्ये सावळदा कल्चर होतं आणि गोदावरी नदी किनारी मग गोदावरी प्रवरा या परिसरात येत आहेत. A few stone implements of a copper besides micro thick blade industry have also been discovered. की अगदी छोटे छोटे की अगदी 1 सेंटीमीटर पर्यंतचे देखील हत्यार आपल्याला सापडले आहेत, ते तांब्याचे आहेत. तसं आहे. Among the food grown were barley, wheat, lentil, black and green gram and peas. Okay, black and green gram and peas. The Zorwe culture is said to have flourished in all the regions of Maharashtra except Vidarbha and Kopan in between 1400 BC 1700 BC. The pottery associated with the culture made on a fast will and painted with the black on a red with the matte surface treated with the red wash. Okay, the distinctive pottery shape of this culture as a spouted jar. Okay, की जसं चहाची किटली असते की त्याला बाहेर एका पद्धतीने एक नळ असतो की जस्ट लाईक नळ मीन्स कॉक असतो छोटासा एवढ्याशा आकाराचा की तो चहा बाहेर टाकतो. सेम की त्याला आपण स्पाउटेड जार्स असं म्हणतोय. कार्टेड बॉल्स अँड हाय नेक्ड ग्लोब्युलर वेसेस की अगदी लांबत जसं पाणी टाकण्यासाठी झाडांना पाणी टाकण्यासाठी झाऱ्या असतो, सेम पॅटर्न. द प्रॉमिनंट साईट ऑफ दिस कल्चर आज जोरवे, नेवासा, देन नाशिक, नवदातली, दायमाबाद, इनामगाव आणि प्रकाश आहे की हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला या वेगळ्या साईट्स सापडत आहेत. त्यांची खासियत काय तर त्यांनी याच्या ग्रामीण भारताचा पाया घातला. हे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे ठिकाणं होते आणि त्यांचे 5x7 पर्यंत वेगळ्या खोल्या आहेत. काही खोल्या 2-3 घरांच्या किंवा काही घरं ही 2-3 खोल्यांची देखील आपल्याला सापडलेली आहेत तसे. As we have already seen that Zorwe and some of the pottery of a Zorwe culture shows a thick orange to red slip as in case of a माळवा वेअर. कारण काय तर माळव्याचीच लोक इकडे खाली आले आणि एका पद्धतीने मग या दोन्ही या परिसरातील लोक आणि माळव्यातील लोक यांच्या संयोगातून ही संस्कृती उदयास आली असे असं म्हटलं जातं. देर आर ऑल्सो स्पेसिमन्स ऑफ द ग्रे वेअर ओकेजनली पेंटेड इन द रेड अँड ब्लॅक रेड वेअर. ओके, रेड अँड ब्लॅक रेड वेअर. The settlements of a Zorwe culture were by for the largest among the Chalcolithic cultures of Central India and Deccan. Okay, Chalcolithic cultures of Central India and Deccan. Every sub-region of the Zorwe culture had a big center. Okay, had a big center. Okay, की जोरवे कल्चरचे वेगळ्या ज्या साईट्स आहेत प्रकाशे, दायमाबाद, इनामगाव, ओके की नवदातली या वेगळ्या ठिकाणी ते स्थानात आपल्याला मोठ्या प्रमाणात हे सगळे सापडले आहेत.
So Daimabad was the largest of the settlement of a Zorwe culture, stretching up to an area of 30 hectares. की 30 हेक्टरचा एरिया आणि त्या परिसरात असली वस्ती खूप काय आपलं सांगून जाते. तिथं समाजामध्ये विभागणीकरण झालं होतं. कारागीर बाहेर राहत होते, गावातील प्रमुख होते ते वरती राहत होते. त्यांची घरं मोठी होती, इतरांची घरं छोटी होती. ओके, साधारणतः आपण पाहू शकतोय. प्रकाशे अँड इनामगाव वेअर अदर बिग सेटलमेंट्स विथ ॲक्सेस अराउंड 5 to 7 हेक्टर्स, सॉरी एरियाज अराउंड 5 to 7 हेक्टर्स असं आपण विशेषतः म्हणतोय. फ्रॉम द काइंड ऑफ अ टाउन प्लॅनिंग that has emerged from the Zorwe culture levels at Inamgaon, it seems a sense of a social differentiation prevailed among the people living in the areas and is indicated by the fact that the houses of the artisans were at the periphery of a settlement and those of a farmers were in the central part. हे समाजामध्ये झालेली विभागणी असं नोंदवत आहे. जसं आज वरच्या जाती खालच्या जाती आपण मानतो समजा, किंवा समाज मानतो आपण. MPSC UPSCवर तर काही मानतच नाहीत. ओके, की आपण स्त्री पुरुष मतभेदही मानत नाहीत. वरच्या खालचे वर्ण जाती हे आपण काही मानत नाही, मात्र त्या काळात लोक मानत होते. हे त्याचं एक उदाहरण यांच्या राहण्याच्या घरावरून आपण इथे पाहू शकतो. तसं ओके, की त्यांचे जे सेटलमेंट्स फॉर्म झाल्यात त्यावरून आपण ऑब्झर्व करू शकतो. तसं from the material remains found at the settlement, it seems that the farmers were well-to-do and people involved in the artisanal works like potters, bead makers, goldsmith, etc. were at a lower social strata than the farmer. Okay, were at the lower social strata than the farmer. There is also fortification wall discovered at Inamgaon which existed during the Zorwe period. Okay, की जोरवेला आपलं काय सापडतं तर सगळ्या गावालाच एका पद्धतीने तटबंदी त्यांनी केलेली होती. याचा एक आढावा. जोरवे कल्चर कधी आहे? 1400 ते 1000 BC ही पहिली फेज आहे तशी. ओके, शोज द एव्हिडन्सेस ऑफ अ व्हायब्रंट अँड वेल टू डू कल्चरल फेज विथ अ लार्ज रेसिडन्स ऑफ अ इव्हन मोर दॅन 1 रूम वाईल द लेट जोरवे पिरियड, म्हणजे नंतर की जसं लेट हडप्पन आहे हडप्पाच्या नंतरचा, तसं इथं लेट जोरवेमध्ये काय घडतं आहे 1000 to 700 BC. सो that shows a phase of a decline with the utter poverty, की काही प्रमाणात गरिबी पण आली. आणि साधारणतः की हा जो फंडा आहे की ग्रेट जोरवे पिरियडपासून लेट जोरवे पिरियड जो नंतरचा टप्पा आहे समजा, तो आपण पाहू शकतो आहे. दिस ट्रान्झिशन मे हॅव टेकन प्लेस बिकॉज ऑफ अ इन्क्रीज्ड अरिडिटी. आपण वेगळ्या मुद्दा मी अंडरलाईन केला आहे किंवा हायलाईट केला आहे की इथं अरिडिटी म्हणजे काय तर तापमानामध्ये या काळात वाढ होते, ती पिकांसाठी योग्य नाही. सो इन्क्रीज्ड अरिडिटी विच हॅड अन ॲडव्हर्स इम्पॅक्ट ऑन द ॲग्रिकल्चर. हॅन्स इट सीम्स दॅट ड्युरिंग द लेटर जोरवे पिरियड pastoralism was the prominent mode of a subsistence. Pastoralism was the prominent mode of subsistence. The disposal of a dead was another interesting feature of a Zorwe culture. की मृतदेहांची एका पद्धतीची विल्हेवाट लावण्याचं प्रमाण आहे ते वेगळं आहे. सो चिल्ड्रेन were in all probability first exposed and then buried in the red grey colored urn. की साधारणतः की लाल किंवा ग्रे रंगाचा जो भांडा आहे त्या भांड्यामध्ये त्या मुलाला पुरून टाकत, जो मृत्युमुखी पडलेला. कित्येक वेळा घरातच पुरत किंवा घराच्या बाजूला नेऊन पुरत समजा. अर्न or big jars were also used sometimes even in case of adults who were always buried full length. की जे साधारणतः की मोठे मनुष्य आहेत तर त्या मोठ्या मनुष्यांना देखील काय केलं आहे की काही भांड्यांमध्ये पुरले गेल्याचे अवशेष आपण पाहू शकतो आहे. इन सर्टन केसेस इवन 3 to 5 jars were used for adult. Burial of adult without urn is also reported. ओके, की साधारणतः तेही प्रमाण आपण पाहू शकतो आहे. Burials were generally carried out in the floor of the houses or at a place nearby. की घराच्या आजूबाजूलाच पुरले जातात किंवा म्हणजे नंतरच्या टप्प्यामध्ये मग ही प्रथा पुढे चालू राहिली आहे. Spouted vessels and balls perhaps containing eatable were also kept along with the dead. ओके, की यांच्या मृत्यूनंतरची प्रेरणा किंवा मृत्यूनंतरचं ही जीवन असावं की त्या प्रवासामध्ये त्याच्या आवडीचे प्राणी पशु पक्षी मारून त्याच्यासोबत ठेवले गेले आता वेगळ्या भांड्यांमध्ये, की ते मृत्यूनंतरही ते सोबत राहतील त्याच्यासोबत. ओके, अशा पद्धतीची प्रक्रिया किंवा त्यासोबतच त्याला अन्न किंवा मांस आहे की मृत्यूनंतर त्याला लागेल म्हणून ते बाजूला ठेवून देतं. सो ही जोरवे संस्कृती आहे. 1400 ते 1700 इसवी सन पूर्वपर्यंत ही फ्लरी झाली. ओके, 1400 ते 1000.
सो कोकण विदर्भ के कुछ भाग को छोड़कर पूरे महाराष्ट्र में ये उपस्थित थी. ओके, सो साधारणतः की ह्या ज्या सगळ्या वेगळ्या स्लाइड्स आहेत की याला स्पाउटेड बाउल्स असं आपण म्हणतोय साधारणतः, ही प्रक्रिया आहे समजा. ओके, हे इतिहास तज्ञांनी काढलेले वेगवेगळे चित्र आहेत. मग दायमाबाद या ठिकाणी आपल्याला ह्या बैलगाड्यांसारख्या रचना सापडल्यात. हे बैल आपण आजही की बैलपोळ्याचा सण असेल तर ग्रामीण भागामध्ये आजही आपण वापरतात. ओके, apart from this ornaments were also kept beside the corpse. Okay, ki an adult burial of a late Zorwe period has revealed a large copper ornament kept near the neck of a dead. Okay, also found is a necklace with the beads of a copper and a red jasper alternately with a child in a twin urn burial. Okay, किस तरह twin urn burial हा जो फंडा आहे तो इथं आपण लक्षात घेऊ शकतो. तसा थोडक्यात दागदागिन्यांसह पुरण्याची प्रथा ही पहिल्यापासूनच होती. जोरवे पिरियडमध्ये ती जरा जास्त प्रमाणात आली की एक जो मृतदेह पुरण्यात आलाय त्याच्या गळ्याच्या बाजूला आणि त्यासोबतच आजूबाजूला वेगळी भांडी आहेत, गळ्याच्या बाजूला हेवी नेकलेस आहे. ओके, असं पण ऑब्झर्व करू शकतो. सम इंटरेस्टिंग बरियल्स हॅव बीन रिपोर्टेड फ्रॉम द इनामगाव अँड द प्रॉमिनंट अमॉंग देम इज अ 4-legged urn burial मेड विथ द अनबेक्ड क्ले. की समजा एक व्यक्ती आहे मृतदेह, ज्याला आज आपण शवपेटी असं म्हणतो, तर त्याला खाली 4 पाय आहेत. ओके, हे जस्ट लाईक थोडंसं मुद्दाम उंचवटावरती ठेवणं आणि त्या व्यक्तीला मग तिथं झोपून त्यातच पुरला गेला त्याचा. द अर्न हॅज अ लार्ज ओपनिंग विदाउट अ डिस्टिंग्विशेबल रेम अँड कंटेन्स अ स्केलेटन ऑफ अ मेल इन द सिटिंग पोश्चर. ओके, हे काही जण समाधीच्या अवस्थेमध्ये की जसं आपण पद्मासनामध्ये बसतो त्याच पद्धतीमध्ये पुरण्यात आले आहेत. तसं आहे. द पोर्शन बिलो द अँकल्स वेअर नॉट चॉप्ड ऑफ. ओके, बिलो द अँकल्स, अँकल्सचा जो भाग आहे तो चॉप्ड ऑफ केला काही ठिकाणी, तर काही ठिकाणी केलेला नाही. वॉज नॉट चॉप्ड ऑफ अनलाईक अ नंबर ऑफ बरियल्स ड्युरिंग द जोरवे पिरियड. ओके, की साधारणतः मग इनामगावला एक थोडंसं वेगळं प्रमाण केलं आहे. एक 2-4 काही एक्सेप्शन्स आहेत फक्त. अमॉंग दी फाइंडिंग्स फ्रॉम दी जोरवे लेबल्स आर दी कॉपर ऑब्जेक्ट लाईक सेल्स, चिसल्स, रिंग्स, बँगल्स, फिश हुक्स, अ डॅगर और अ स्पीयर हेड फ्रॉम अ चांदोली. स्टोन इम्प्लिमेंट्स लाईक अ क्वर्न्स, मूलर्स, बॉर्डर्स, बिड्स ऑफ अ सेमी प्रेशियस स्टोन्स हॅव फाउंड. ओके, हे आपल्याला मिळालेत. Gold beads and the terracotta figurines of the mother goddess have also been discovered. ओके, की साधारणतः सोन्याचे आपलं मणी सापडलेत, त्यासोबतच टेराकोटा फिगराईन्स आहेत त्या देखील आपल्याला सापडल्या आहेत. तशा इनामगाव हॅज yielded a few interesting objects which include a potter skin, tools made up of a bone of a cattle found at a site near इनामगाव. ओके, तिथे आपल्याला सापडल्यात. From इनामगाव itself the evidence of a crop rotation, artificial irrigation and harvesting of a summer and a winter crop has come. 4 heavy copper objects have been discovered from the Daimabad belonging to the Zorwe period. ओके, हे काय आहेत की थोडक्यात तांबे या कल्चरला आपण चाल्कोलिथिक कल्चर काय म्हणते, कारण चाल्को कॉपर आपला मोठ्या प्रमाणामध्ये सापडलेला आहे तसं. ओके, सो तो एक मेजर मुद्दा येतोय. पुढे सम फीचर्स ऑफ द कल्चर्स ऑफ गोदावरी व्हॅली mainly Zorwe culture are found in a similarity with the features of the Chalcolithic cultures of South India. Prominent among such features are the urn burials and polished stone axes. की अगदी चकचकीत केलेल्या आणि मग दगडाच्या हत्यारे किंवा कुऱ्हाडी आपल्याला सापडल्यात. In return, the upper Deccan culture gave a black on a red pottery and a copper to the South Indian culture. Okay, copper the South Indian culture. पुढं साऊथ ईस्ट राजस्थानमध्ये कोणकोणत्या कल्चर्स होत्या आपण जोरवे पाहिले आणि आता की भारताच्या इतर भागातही वेगळ्या कोणत्या. समजा मग जोरवेची खासियत काय की भलं मोठं या काळात घरं सापडले तर 2 खोल्यांची 3 खोल्यांची पण घरं आहेत. 20 हेक्टरपर्यंत आपलं इनामगाव सापडलं आहे. त्या ठिकाणी मृतांच्या वेगवेगळ्या दफन पद्धती आहेत. त्यासोबतच की त्यांनी वेगवेगळे मातीची भांडी निर्माण केली आहेत, त्यासोबत तांब्याची भांडी आहेत, बानागरी, गळ, त्यासोबतच हे हंटर अँड फूड गॅदरर्स देखील होते आणि त्यासोबतच शेती आणि पशुपालनही करत होते. हे आपण जोरवे पाहिले. जोरवेच्या पुढचा टप्पा की साऊथ ईस्ट राजस्थानमध्ये काय होतं, द चाल्कोलिथिक कल्चर्स ऑफ द साऊथ ईस्ट राजस्थान फ्लरिश्ड इन द फर्टाईल लँड ऑफ अ चंबळ बनास रिव्हर. ओके, नाव लक्षात ठेवा कुठं आहे, चंबळ बनास. ओके, की साधारणतः हे जे बेसिन आहे तिथं केम टू बी नोन ॲज अ बनास और अहर कल्चर, लॅटर द नेम ऑफ अ टाईप ऑफ दिस साईट और दिस कल्चर. 2 prominent sites in the southeast of the Aravalli ranges which have yielded evidence of a distinct Ahar culture are Ahar and Gilund. Okay,
की साधारणतः अहर आणि गेलंड. ओके, सो हा परिसर आहे. या परिसरामध्ये ही संस्कृती फ्लरिश झाली असं आपण विशेषतः म्हणू शकतो आहे. ह्या संस्कृतीने निर्माण केलेली वेगळी भांडी आहेत आणि त्यांचे अवशेष आपल्याला आजही सापडत आहेत. तसं आहे. ओके, ही सापडलेली वेगवेगळी हे बाणाचे अग्र आहेत समजा तसे. ओके, की अगदी 4-4.5 सेंटीमीटरपर्यंत ते सापडता येतं. ओके, 5 सेंटीमीटर अगदी 2 सेंटीमीटर म्हणजे एवढंच बाणाचं जे टोक आहे अग्र आहे समजा. ओके, एवढासा जो भाग आहे समजा तो आपला सापडतो इथं. हे चंद्राकृती आहेत की जेणेकरून वेध घेता येईल तसा. ही सगळी वेगळी भांडी आहेत आणि भांड्यांचे अवशेष की लाल रंग आहे. लाल रंगावरती काही प्रमाणात्मक काळं केलेलं नक्षीकाम आहे तसं. ओके, सो द अहर कल्चर इज जनरली बिलीव्ड टू हॅव फ्लरिश बिटवीन 2000 BC to 400 BC. ओके, 2000 BC टू साधारणतः 400 BC हा जो टप्पा आहे. अहर कल्चर हॅड डिस्टिंक्ट पॉटरी. इट वॉज अ ब्लॅक ऑन अ रेड वेअर पेंटेड इन अ व्हाईट विथ द डॉट्स लाईन्स ऑर सर्कल्स. लक्षात ठेवू नका, चान्स कमी आहे विचारला जाण्याचा. द मेन पॉटरी शेप ऑफ अहर कल्चर आर अ बाउल विथ द कर्व्ड ऑन अ स्ट्रेट स्लाइड्स, अ शॅलो डिश स्टँड अँड द ग्लोब्युलर जार विथ द हाय नॅरो नेक असं आपण त्याला म्हणतोय. Houses at Ahar were made up of a mud brick wall resting on the stone rubble, usually in the foundation but sometimes even in the plinth. The longest houses here measured more than 10 meter in a length. Okay, similarities in some pottery types with the Malwa culture at a found the corresponding levels at the Ahar. Copper objects are found in a profusion of the Ahar culture. ओके, साधारणतः मग त्या कारणास्तव तर हे नाव दिलं आहे. आता साधारणतः की सुरुवातीच्या फेजेसमध्ये की हे विचारले जाण्याची शक्यता कमी आहे. फ्रॉम अहर कॉपर टूल्स लाईक सेल्स अँड ऑर्नामेंट्स लाईक बँगल्स अँड रिंग्स हॅव बीन डिस्कवर्ड बट नो स्टोन टूल्स आर फाउंड. ओके, की नवीन स्टोन टूल्स नाहीतच. हाऊएव्हर ॲट गेलंड एव्हिडन्सेस ऑफ ए स्टोन ब्लेड्स इंडस्ट्रीज आर क्लिअर. ओके, अनदर इंटरेस्टिंग डिस्कवरी फ्रॉम गेलंड is kin based brick along with the mud brick. की इथं भाजलेल्या विटा पण आहेत आणि फक्त सूर्यप्रकाशात भाजलेल्या विटा देखील आहेत की सन बेक्ड. ओके, ब्रिक आणि त्यासोबतच भाजलेल्या विटा. पश्चिम भारतामध्ये कुठे आहे तर चाल्कोलिथिक कल्चर इन गुजरात इमर्ज प्रायमरली आफ्टर द डिक्लाइन ऑफ द अर्बन फेज ऑफ द इंडस सिव्हिलायझेशन. हिअर टू प्रॉमिनंट पोस्ट हरप्पन कल्चर आर प्रभास कल्चर. ओके, जे गुजरातच्या एकदम समुद्र किनाऱ्याच्या भागाला आहे. प्रभास कल्चर नेम्ड आफ्टर द टाईप साईट प्रभास पाटण अँड द रंगपूर डिस्ट्रिक्ट. ओके, की तिथं रंगीत पॉटरी आपल्याला सापडली आहे. द प्रभास कल्चर इज जनरली प्लेस्ड बिटवीन 1800 BC to 1500 BC. देर इज अ डिस्टिंक्ट ट्रान्झिशन फ्रॉम हरप्पन टू द पोस्ट हरप्पन फेज अँड द पॉटरी टाईप ऑफ द पोस्ट हरप्पन पिरियड इज द लस्टरस रेडवेअर. अगदी चकाकणारी लाल रंगाचे आहेत असं आपण इथं म्हणू शकतो आहे. ओके, सो साधारणतः इथं रंगपूर कल्चर आहे. ओके, इथं सोमनाथ आणि प्रभास पाटण नावाच्या साईट्स येत आहेत. इथं सावळदा कल्चर आहे. इकडं खाली दायमाबाद कल्चर आहे. ओके, इथं वरती माळवा आहे. हेच लोक खाली आले तसं म्हटलं जातं. इथं अहर बनासा आहे. ओके, साधारणतः याची आपण चर्चा केली वारंवार. द नेम ऑफ अ रंगपूर कल्चर इज बेस्ड ऑन द प्रॉमिनंट हरप्पन साईट ऑफ अ गुजरात रंगपूर की तिथं खूप सुंदर मातीची भांडी बनवली गेली आहेत. इट इज लोकेटेड ऑन अ रिव्हर भादर अराउंड 50 किलोमीटर फ्रॉम द वेस्ट ऑफ द लोथल डॉकयार्ड. लोथल नावाची जे परिसर आहे तिथं. एक्साव्हेशन ॲट द साईट ऑफ रंगपूर हॅव रिव्हिल्ड 3 phases मायक्रोलिथ, हरप्पा अँड पोस्ट हरप्पा की थोडक्यात 3ही वेळेस रंगपूरला मातीची भांडी बनवण्यात आली आहेत असं आपण म्हणू शकतो आहे. द थर्ड फेज दॅट इज द पोस्ट हरप्पन फेज हिअर वॉज रिव्हिल्ड अ प्रॉमिनंट लस्टरस रेडवेअर. प्रॉमिनंट लस्टरस रेडवेअर which is indicated in the last phase of this Harappan period. ओके, की थोडक्यात रंगपूर काय तर लाल रंगाची भांडी आहेत असं आपण म्हणू शकतोय. इट वॉज परहॅप्स प्रोड्यूस अ न्यू टेक्निक ऑफ अ बर्निशिंग. एका पद्धतीने भांडी भाजण्याची एक वेगळी कला निर्माण झाली आहे. अपार्ट फ्रॉम दिस लस्टरस रेडवेअर ब्लॅक अँड रेडवेअर ऑल्सो एक्झिस्ट थ्रूआउट 3 periods. ओके, स्टील क्वेश्चन विचारला जाण्याचा चान्स कमी आहे. पुन्हा रिपीट करतोय. फ्रॉम द पोस्ट हरप्पन पिरियड it is found a terracotta figurine of a horse, an animal
इन ऑल प्रोबेबली वॉज अननोन टू दी हरप्पा. आणि म्हणून शेवटचा जो टप्पा आहे की या लोकांना घोडा, हॉर्स हा जो ॲनिमल आहे त्याचे देखील आपल्या टेराकोटाच्या फिगराईन्स मिळालेल्या आहेत तशा. द पोस्ट हरप्पन पिरियड ॲट रंगपूर इज जनरली डेटेड बिटवीन 1000 BC to 800 BC, की 200 वर्ष ही पॉटरी एका पद्धतीने मग निर्माण करतच राहिले ते पोस्ट हडप्पा नंतर आहे तसं. ईस्टर्न इंडियामध्ये कोणतं आहे? सो प्रिन्सिपल चाल्कोलिथिक कल्चर ऑफ ईस्टर्न इंडिया इज कॉल्ड एज अ चिरांद. ओके, सो चिरांद कल्चर नेम्ड आफ्टर द टाइप्स ऑफ चिरांद लोकेटेड इन द शरण डिस्ट्रिक्ट ऑफ बिहार. ओके, की साधारणतः सरण किंवा ज्याला आपण शरण डिस्ट्रिक्ट असंही म्हणतोय त्या परिसरात आलं आहे. अदर प्रॉमिनंट साइट्स excavated in this region include Narayan in Gorakhpur, then Mehdal in Birbhum of West Bengal, and Pandurajar Dibi in a district Burdwan of West Bengal. Okay, the prominent pottery type of this culture are white painted black and red ware, and also painted black red ware. Okay, की अगेन एवढं सगळं लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही, आपल्यासाठी जोरवे महत्त्वाचं होतं. फक्त चिरांदला काय झालं आहे तर चिरांदला चाल्कोलिथिक कल्चर्स आहेत इथं आपण पाहू शकतो तसं. ओके, सो दिस इज द साईट वी कॉल्ड इट ॲज द चिरांद. त्या मॅपवरती ती इथं येते तशी. ओके, सो इकडं दायमाबाद, नेवासा, इनामगाव, जोरवे. नॉट जस्ट दिस टाईप बट इव्हन सर्टन शेप्स ऑल्सो फाइंड पॅरलर्स इन द साऊथ ईस्ट राजस्थान अँड सेंट्रल इंडिया. ओके, so the Chalcolithic cultures of Eastern India are tentatively dated between 1500 BC to 750 BC. Okay, so यामध्ये कार्बन 14 टेक्निक सॅम्पल डिस्कवर्ड. ओके, किंवा एका पद्धतीने कार्बन 14 टेक्निकने आपण ज्यावेळेस हे कॅल्क्युलेट केलं आहे, सो सॅम्पल डिस्कवर कुठं झाला आहे तर पांडुराजर देवी नावाचं जे ठिकाण आहे की त्या ठिकाणी आपल्याला तो मिळतो एक साधारणतः की इसवी सन पूर्व 1012च्या दरम्यान तो असावा तसा. इट इज व्हेरी लाईकली दॅट द चाल्कोलिथिक कल्चर ऑफ ईस्टर्न इंडिया वेअर अन एक्सटेन्शन ऑफ अ सेम फ्रॉम द साऊथ ईस्ट राजस्थान अँड सेंट्रल इंडिया. ओके, चाल्कोलिथिक कल्चर जे आहे त्याच्यामध्ये कोणते तर साऊथ ईस्ट राजस्थान आणि सेंट्रल इंडिया यांचा देखील समावेश होत आहे. अमॉंग दी फाइंड्स असोसिएटेड विथ दिस कल्चर आर अ सर्टन कॉपर ऑब्जेक्ट्स लाईक अ सेल्ट्स, बँगल्स अँड रिंग्स, बोन टूल्स लाईक अ पॉइंट्स अँड ऑल्स, बिल्ड्स made up of a semi-precious stones and the microlithic industry, reed and mud houses and a few terracotta objects. आता हे तर सगळीकडे सापडलं आहे, त्यामध्ये खूप काही वेगळं नाही आहे, बट स्टील की आपण इच अँड एव्हरी बिट कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय तसा. ओके, अँड एव्हिडन्स ऑफ अ फ्रॅक्शनल बरियल हॅज अ केम फ्रॉम द अर्ली लेवल्स ऑफ अ चाल्कोलिथिक कल्चर फ्रॉम अ पांडुराजर दिबे. ओके, सो एव्हिडन्सेस ऑफ अ ग्रेन्स लाईक अ व्हीट, बार्ली अँड राईस हॅव ऑल्सो बीन रिपोर्टेड. की इथं काय सापडते तर व्हीट, बार्ली अँड राईस की हे जे 3 टाईप्स आहेत तसं आहे. साऊथ इंडियामध्ये काय घडतं आहे तर प्री अँड प्रोटो हिस्टॉरिक साईट इन साऊथ इंडिया हॅव रिव्हिल्ड 3 phases in which the material culture consisted of a famous polished stone axe, blade industry and handmade different type of tools. Grey or a buff brown ware was the most common pottery type. Okay, another prominent feature of this lowest phase was the discovery of a ash mound which have already been discussed also. की आपण पूर्वीच त्याची चर्चा केलेली आहे तशी. ओके, सो द prominent sites which yielded ash mound were उतनूर, कोडियल, कुपगल, पिकलीहल, पहलवा अँड ब्रह्मगिरी. लक्षात ठेवू नका, एवढं काही लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही, मेजर साइट्स नाहीत. दिस प्युअरली निओलिथिक फेज इज बिलीव्ड टू हॅव फ्लरिश्ड बिटवीन 2500 BC to 1800 BC. ओके, की मग ही जी फेज आहे साऊथ इंडियामध्ये, मात्र इथं काय घडलं आहे द सेकंड फेज ऑनवर्ड्स इमर्ज कॉपर अँड ब्रॉन्झ इम्प्लिमेंट्स विच केप्ट इन्क्रीजिंग थ्रूआउट दिस पिरियड. की लोखंड सापडण्याच्या अगोदरही की काही प्रमाणात तांब्याच्या साईट्स आपला तिथं सापडल्या आहेत तशा. ओके, मग मास्की आहे जिथं अशोकाचा शिलालेख सापडला आहे, पिकलेहल आहे, हल्लोर आहे, ब्रह्मगिरी आहे आणि टी संगनकल्लू म्हणून साईट आहे तशी. ओके, की ब्रह्मगिरी, पायमपल्ली, हल्लूर, ओके आणि कुर्नूल या वेगळ्या परिसरामध्ये या साईट सापडलेल्या आहेत तशा. ओके, prominent settlements where this phase had the characteristics of the both Neolithic and Chalcolithic culture is found include Brahmagiri, Sangankalli, Kalkota, Piklihal, Hallur and T. Narasipur. Okay, this period is believed to have existed between 1800 to 1500 BC.
new types of the potteries emerged which included the vessels with the perforations and the spouts. The technique of roughening the outer surface was an interesting advancement. Okay, एका पद्धतीची एक इंटरेस्टिंग ॲडव्हान्समेंट आहे असं आपण म्हणू शकतोय. The polished stone axe and the blade industry of the earlier phase continued in this phase also with the proliferation in the new areas. Even in the period the houses were made on the top of a granite hills as in the earlier period but with the new advancement. This was now in a circular hutments made up of a bamboo and then plastered with the wattle and the doab with the mud floors were made. की सुरुवातीला शेणामातीने सारणं जे आपण म्हणतोय वेगळ्या भिंती आहेत त्या देखील शेणामातीने सारणं आणि त्यामध्ये काही प्रमाणात काट्याकुपाट्यांचा वापर करणं ओके जस्ट लाईक तुराटे आपण म्हणतोय किंवा काही प्रमाणात बांबूचा देखील वापर आहे अशा पद्धतीची घरं आहेत. Pit dwellings have been reported from Nagarjunakonda, then Payampalli and Virapuram. की या ठिकाणी काय सापडलंय की खड्ड्यामधील घरे म्हणजे आपण काश्मीरमध्ये एका वेगळ्या प्रकारे पाहिली होती तर तीच आपण इथे पाहू शकतो तशी. द थर्ड फेज ऑफ अ निओलिथिक चाल्कोलिथिक पिरियड इन साऊथ इंडिया इज मार्क्ड विथ द अनप्रेसिडेंटेड इन्क्रीज इन द यूज ऑफ अ कॉपर अँड ब्रॉन्झ. ओके की त्याच्यामध्ये कॉपर आणि ब्रॉन्झ सच ॲज इन्क्रीज इज क्वाइट कन्स्पियस ॲट द टेक्कलकोटा, हल्लूर, पिकलीहल, संगनकल्लू, ब्रह्मगिरी अँड पियांपल्ली. ओके या ज्या साईट्स आहेत या साईट्स आपण इथं ऑब्झर्व करू शकतो तशा. The stone and blade industry also continued in this phase. This phase which is a datable between 1400 BC to 1500 BC. Okay, एक थोडंसं 1500 to 1400 व्हायला पाहिजे. 100 वर्षाचा हा काळ आहे समजा. ओके, 1500 ते 1400 BC च्या दरम्यान yielded a new pottery type. This include a hard grey and a buff ware and a purple painted earth burnished ware मेड ऑन अ फास्ट वेल. ओके की साधारणतः की प्रचंड भरधाव वेगाने धावणारं की जसं चाक असतं तसं जे चाक स्टॅग्नंट केलं आहे की खूप गोल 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 जोर जोरात फिरतं आहे आणि त्याच्यावरती परफेक्ट फिगर येऊन जाते ती पॉटरी आपण इथं ऑब्झर्व करू शकतो आहे. द सेकंड वन वॉज दी क्वाईट सिमिलॅरिटी ओके ऑर दी क्वाईट इन अ सिमिलॅरिटी विथ दी पॉटरी टाईप ऑफ अ जोरवे कल्चर. ओके की जोरवेची जशी भांडी सापडलीत तशी तिकडे सापडली तसं पण म्हणू शकतो आहे. द प्रॉमिनंट फीचर ऑफ दिस 3 phases is that there no difference in the mode of a subsistence in these periods. की याच्यामध्ये की जो सबसिस्टन्स जो एका पद्धतीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे डिफरन्सेस नाहीत तिन्ही फेजेसमध्ये. द ओनली डिफरन्स बिंग द ॲब्सेन्स ऑफ अ कॉपर अँड अ ब्रॉन्झ इन फर्स्ट फेज. ओके की कॉपर अँड ब्रॉन्झ याच्यामध्ये जो फर्स्ट फेज आहे ते आपण पाहू शकतो तसे. द प्रॉमिनंट क्रॉप्स ग्रोन ड्युरिंग these 3 periods in South India included millets and pulses. Okay, millets and pulses. Recently, at a Rangapuram Henat, beans and a barley have been reported. Among the pulsars, green and the black grams were popular. की त्यांचे आवडीचे जे आहेत ते मग ग्रीन अँड ब्लॅक ग्रॅम आहे. As the economy was not entirely based on agriculture, the importance of a pastoralism is clearly ब्रॉट आउट. याच्यामध्ये खूप काही फरक झालेला नाही आहे तसा. दिस फॅक्ट हॅज बीन कॉर्पोरेटेड बाय द फॉनल रिमेन्स फाउंड इन द रिजन. की तिथं वनस्पतींचे पण काही अवशेष आपल्याला सापडलेत त्यांच्यामध्ये देखील हे फॅक्ट आपण पाहू शकतो आहे. अपार्ट फ्रॉम द अनपॉलिश्ड अँड द पॉलिश्ड स्टोन टूल्स, बोन आर्टिफॅक्ट्स हॅव बीन फाउंड विच इन्क्लूड वर्क्ड बोन, हॉर्न, अँटेलर एक्सेट्रा. अ बोन ॲक्स हॅज बीन डिस्कवर्ड ॲज अ पलावे. एवढं विचारलं जाणार नाही, नजरे खालून घालून घेणे आपलं काम आहे तसं. अमॉंग दी प्रॉमिनंट मिल टूल्स आर दी कॉपर अँड ब्रॉन्झ इम्प्लिमेंट्स इन द फ्लॅट ॲक्सेस अँड दी चिसल्स. जी छोटे छोटे आपण अवशेष पाहतो समजा ते. अँड अँटेना सॉर्ड विच इज इन ऑल प्रोबॅबिलिटी अ पार्ट ऑफ द कॉपरवूड कल्चर हॅज बीन फाउंड ॲट कल्लूर. की अँटेना सॉर्ड जे आपण म्हणतोय एका पद्धतीची हातभर आकाराची, हातापेक्षा थोडीशी मोठी असू शकते तर त्या आकाराचे अवशेष आपल्या इथं सापडता येतं. अमॉंग द ऑर्नामेंट्स फाउंड ॲट द करस्पॉन्डिंग लेवल आर सर्क्युलर डिस्क बीड्स ऑफ द पेस्ट स्टेटाईट डिस्कवर्ड ॲट दी नागार्जुनकोंडा. की ते जे ऑर्नामेंट्स आहेत ते ऑर्नामेंट्स इकडं मिळतात आपल्याला. सच सम टेराकोटा फिगर आयन्स हॅव ऑल्सो बीन फाउंड ॲट पिकलीहल. साऊथ इंडियातील जे ठिकाण आहे. अल्सो ॲट सम टाईप्स कुपगल, पिकलीहल, मास्की
Some paintings have been found around these settlements which show cattle both singly and also in groups. Okay, these cattle are generally shown with the long horns, की मोठमोठे शिंग असलेली जनावर त्यांनी एका पद्धतीने दाखवलेत असं आपण म्हणू शकतोय. द पेंटिंग्स एम्फसाइज द इम्पॉर्टन्स इम्पॉर्टेड टू द कॅटल ड्युरिंग द निओलिथिक चाल्कोलिथिक फेज इन द साऊथ इंडिया, की काही प्रमाणात आपल्या यांची पेंटिंग सापडलीत की निओलिथिक आणि चाल्कोलिथिक, नवाश्म काळ आणि ताम्राश्म काळ या काळातील आहेत. डेड वेअर बरीड विथ इन द हाऊसेस इन द जोरवे कल्चर, की साधारणतः की जोरवे संस्कृतीमध्ये मृतदेह घरातही पुरण्यात आलेले आहेत. ॲडल्ट्स वेअर बरीड इन द एक्सटेंडेड पोस्चर वाईल द इन्फंट्स वेअर जनरली बरीड इन द अर्न्स, की जे मोठे लोक आहेत वयाने 30-40पेक्षा जास्त, की ते सरळ जसेच तसे पुरले जातात आणि त्यासोबतच लहान मुलांना भांड्यांमध्ये पुरलं जात आहे. ओके, सो द मल्टिपल पॉट बरियल्स हॅव बीन रिपोर्टेड फ्रॉम द टेक्टलकोटा. द डेड वेअर जनरली ऑफर्ड विथ दी पॉटरीज अँड समटाइम्स विथ दी स्टोन इम्प्लिमेंट्स, की मृतदेहांच्या आजूबाजूला त्यांची हत्यारे अवजारे ठेवणं हा एक आवडीचा त्यांचा प्रकार होता. द निओलिथिक चाल्कोलिथिक फेज इन साऊथ इंडिया वॉज सक्सेडेड बाय द मेगॅलिथिक कल्चर इन विच आयरन वॉज यूज फर्स्ट टाइम इन दी साऊथ इंडिया. The Neolithic Chalcolithic phase of South India, which was highlighted by the use of a polished stone axe, and the blade industry was succeeded by the megalithic culture either towards the end of a second millennium BC in the beginning of the first millennium BC. की इथून पुढे काय होतं आहे की दक्षिण भारतामध्ये एका पद्धतीने मेगालिथिक फेज स्टार्ट होते तसे, ते खास करून मग त्याचे अवशेष हे आपल्याला पुढं सापडता येतं तसं आहे. ओके, मेगालिथिक एज आपल्या सिलेबसमधील एक पुढचा घटक आहे की तो आपलं पुढं पाहायचाच आहे तसा, की तिथं आपल्याला वेगळे आयरन इम्प्लिमेंट्स ओके हे सापडत आहेत. आता ह्याच्यामध्ये आपलं काय काय सापडतं की ॲरो हेड सापडत आहेत, काही डॅगर सापडत आहेत, चाकू, ओके, स्वॉर्ड सापडत आहेत, स्पियर हेड्स, ट्रायडेंट, बॅटल ॲक्स, होज, फ्लक्शेअर, सिकल, स्टिरप्स, लॅम्प्स. ओके, एका पद्धतीने की ते ठेवण्यासाठी केलेली अवस्था. ओके, जुनापणी नावाची एक जी साईट आहे त्या साईटमध्ये आपल्याला हे सगळं सापडत आहेत तसं. ओके, की साधारणतः हे सगळी राहण्याची हे ठिकाण ॲक्च्युली हे फॉरेनचं घेतलं आहे मुद्दाम दाखवण्यासाठी की त्या काळातील माणूस कसा राहत असावा. तर एका पद्धतीच्या या हट्स आहेत आणि त्याचं फॉर्मेशन त्या पद्धतीचं पाहू शकतो आपण तसं. ही हत्यारं आहेत की त्याच्यामध्ये दांडका लाकडी रॉड जो आहे की तो आतमध्ये तो टाकू शकतो तसा. ओके, कॉपर वॉज युज्ड फॉर मेकिंग टूल्स अँड वेपन्स. मग हे टी शेप वेपन आहे की ते फेकून मारलं की त्याचे चान्सेस या काळात जास्त होतात तसं. ओके, की अशा पद्धतीने साधारणतः यांची जी इफेक्टिव्हिटी आहे की ती इफेक्टिव्हिटी. सो अशा पद्धतीने आज आपण काय पाहिलं आहे तर जुनाश्म युगानंतर मध्याश्म युग. ओके, त्याचा मागचा एक व्हिडिओ आहे तो देखील पाहून घ्या. मध्याश्म युगानंतर पुढं आलं आहे नवाश्म युग आणि नवाश्म युगानंतर ताम्राश्म युग, जे खास करून UPSC आणि MPSC या दोन्हीसाठी आपण एकत्रितरित्या पाहिलं आहे. इंग्लिश आणि मराठी या दोन्ही फॉर्मॅटमध्ये ते आपण पाहिलं आहे. आता मित्रांनो की आपण याच्यामध्ये की संपूर्ण भारतभर काय घडलं आहे आणि UPSC ज्याच्यावरती क्वेश्चन विचारून झाले ते पाहिलं आहे. ताम्राश्म युगामध्ये ते आपलं कोणती तर जोरवे कल्चर आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ओके, याच्यानंतर आपलं पुढं उद्याच्या लेक्चरमध्ये काय पाहायचं आहे तर सिंधू संस्कृती किंवा सभ्यता की ज्याचा सगळ्या भारतवर्षावरती प्रभाव पडला आहे तसा. ओके, सो आपली हिस्ट्री ऑप्शनची बॅच चालू झाली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधू शकता. या लेक्चर संबंधित नोट्स की हिस्ट्री बाय मंगेश तवले हे जे टेलिग्राम चॅनल आहे या चॅनलवरती आपण सगळ्या अपलोड केल्या आहेत तशा. ओके, की साधारणतः की उद्या आपले 4 ते 6 ऑफलाईन सेशन असेल सह्याद्री IAS अकॅडमी झेड ब्रिजजवळ की साधारणतः केळकर रोडवरती तसा. ओके, त्यासोबतच ऑनलाईन याच लिंकच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. अजून आपण साधारणतः ती आपली बॅच जी स्टार्ट झालेली आहे की रेग्युलरली आपली 2-2, 2.5 तासांचे वेगळे सेशन्स होतील आणि त्यासोबतच आपण PYQची देखील चर्चा करून घेणार आहोत अशी. ओके, थँक्यू व्हेरी मच.